बनाती है मुझे और सांसें धरे होने दे तो समझ ले। Bring up voice chat. Bring up voice chat. झाटू दरवाजा बंद करतो दुसरे येऊ नये म्हणे. Help! Enemies ahead! प्लेयर आहे इथे Help! इसके. अरे माझ्याकडे काही नाही बघ. शॉटगन घेऊन फिरतोय. हॅलो हॅलो हॅलो. सिरियसली एसके लय येड आहे. आवाज येते ना. सगळं एकाच घरात पुस्तक कुसतंय तुम्ही ब्लॅक हाऊस मध्ये. त्याला गरज नाही भेटली मला भेटलीच वाटतं. ते असं परत हे असं निघाला डिस्कॉर्ड जा म्हणलं लवकर नाहीतर जीव देणार म्हणतो आज. मला 7व्या मजल्यावर पडून हा तू अबे डिस्कॉर्ड माझं लॅग मारत स्ट्रीम चालू केली मी. मग एसकेला बघलो तर तिकडे घरीच एकट्याला. थांब बघतो त्याला. तर स्टार्ट करतो कर मी तू. स्टार्ट. चांगला खेळ. काय चालू आहे बाबा हे? अरे बाबा फोन करतोय एसके मेसके टेसके. थांब डिस्कॉर्डर आलो. येतोय म्हणून. कुठल्या डिस्कॉर्डर आहे म्हणे ते. हॅलो. हा अरे यार डिस्कॉर्ड वर ये ना. अरे माझी स्ट्रीम थोड्या वेळ राहणार बघ. डिस्कॉर्डर माझा लॅग मारत. अरे लॅग मारलं चालेल पण इथे कम्युनिकेशन नाही होत आणि इथे कुठल्या मरतोय तर कुठल्या डिस्कॉर्डवर आहे. तुझ्या तुझ्या ह्याला काय झालंय. काय. माईकला काय आलं तुझ्या. अरे माईकचं काय माहित काय झालंय इथे चालू तर आहे हा पण ते सकाळपासून आवाजच नाही येते कोणाकडे. हो का. हा सगळं ते काढून टाक ना मग USB ते परत टाक. काढून घाल परत. आलास का तू डिस्कॉर्ड. आलो मी. ये तू. हा मग तिथे बोल. हा. हॅलो हा बोल काय आलं त्याचा माईक काय जरा बोलतोस. नवरीकडे अरे गेलाय तुझं ते USB पिन काढ परत ते टाक. असं कर. अरे नाही माईकचा काही प्रॉब्लेम नाही मग तुझ्या इथे आता कसं बोललो असतो मी. उसका अच्छा माइक उसके पत्नी म्हणजे के पास पबजीचं नहीं ग्लिच आहे है. काहीतरी. हा आणि लय जबराटवाला ग्लिच आहे काय. सकाळपासून आवाजच येत नाही माल का कोणाचा नोबिता वाईटी. लाइव है ये. अरे यार क्या लाइव काय है करू अभी. आता बोल. हे लोक रोज काय ना काय तरी नवीन ग्लिच अरे आणतात. माझी कालपासून एवढी बेकार मॅचेस जातात ना काय सांगू तुला. अरे सकाळपासून माझी पण चालली आहे माझे काल जात माझी नाही सकाळी केडी तरी 2 घालवते वरनं आता मी. घसरलेलो इथं आली 1 पॉईंटची. माझे 3 वर्ष आता नाही चढत आपली केडी. नाही चढत. हा किल करावं लागतं 10 आता. तुझा ग्राफिक्स कार्ड असून सुद्धा कसा तुला एवढा लॅग करतो रे गेम.
कितीचा आहे ग्राफिक कार्ड? 2 GB चा. प्रोसेसर लय जुना आहे त्यामुळे लॅग मारता माझं. कोणता प्रोसेसर आहे तुझा? सेकंड जनरेशनचा आहे. i9 चा आहे, i7 चा आहे, पण सेकंड जनरेशन किती जुना आहे. 2000 किती 11-10 सालचा आहे. अरे i7 वापरतोय सेकंड जनचा. जनरेशन बघ थोडे ना पैसे, खेळू मग जनरेशन अरे बघ. अरे थोडेसे पैसे टाकून घ्यायचा ना एक चांगला प्रोसेसर. मग प्रोसेसर वरती तू तर तुला पूर्ण पैसे दे ना, मग मी घेतो ना लगेच. पैसा दे, एक पैसा दे ग्राफिक्स मला कार्ड पहिलं, घेऊ शकतो पैसा. तर तू चार अजून पाच दोन लाख हजार टाकून चांगला इंटेल पेंटियम नाही तर कोणता i3 7 हा 10th जनरेशन घेऊ कितीला आहे शकत होता. कितीला आहे कितीला आहे 8 विचारते. हजारापर्यंत येतो चांगला आठ प्रोसेसर. हजार पर्यंत येतो. येडे 20,000 पर्यंत आहे. i5 कोणता चा. i3? i5 i i5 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 20 पर्यंत आहे. मी मी i3 बोलतोय. i3 काहीच कामाचं नाही. मी बघितलंय, काही कामाचं नाही. माहितीये रे मला. तू सेकंड हँड पण घेत नाही आता, काय करायचं आता ते तुझं ग्राफिक कार्ड. तरी काय माझं चालतंय बघ. चांगला प्रोसेसर निवडला बस झालं. माझं चालतंय बरोबर. माझं चालतंय. माझं थोडी लॅग थोडी मारते, मी थोडी सांगतोय. माझं डिस्कॉर्ड सोबत चालतंय ते बोलतोय मी. तुझं वेगळं आहे रे, तुझं नवीन आहे रे. आता वा. कसं आहे तो पैसावाला पण. हा कोणतंय तसं तुझं म्हणलं तर किती? तू आत्ता एक उतरलं भुसनाळ कोणतरी. आण त्याला. अरे गणच नाही काय हान त्याला. आले कुठेच बघ वरती. माझ्या इथं बंद घुसणार. कुठे कुठे हान कुठे त्याला, माझ्याकडे काय नाही. कुठे प्लेअर कुठे हा? माहित नाही रे. याने इकडची क्रॉसबो घेतली. हम मारेगा क्रॉसबो से, किधर है वो? सेमेट्री मध्ये गेला बहुतेक. एवढ्या लवकर आहे? हा बॉट पण नेट झव लपला. अबे लवकर या ना त्याला बे इकडं. क्रॉसबोने मी मारला. मार मारलं ना नाही. त्याला, मला गन पाहिजे, माझ्याकडे काय नाही. अरे घेऊ दे काय. घे घे. Enemies ahead! माझ्या इथे या ना बे. चले. थांबायला मारू ना तो, माझ्याकडे पण गन नाही. हा गन नाही ना तुझ्याकडे? ॲमो बघ शेवनचे किती आहे. Help! अरुण कडे चल आता. Help! हा रे अरुण आलो थांब. अरुण चल, इकडून चल इकडून चल एस काय. हे बघ गाडी घेऊन पळाला बघ. जाऊ दे ते, तो मागायला आपल्याला त्याला माहिती जाऊ आहे. दे. ते अरुणकडे चल पहिले. अरुण फार इकडं पार झालं. आवाज येतोय का? हॅलो. आता मस्त लुटतोय, मग आम्हाला कशाला हेल्प हेल्प ओरडत होता. लेवल 3 वेळेस कोणी ठकली तिथे डॅमेज. डॅमेज वाली आहे रे बाबा. माझ्याकडे गन नाही रे. म्युटंट न्यूटनची घ्यायचं. ॲमो तरी दे ना. 10-20च आहे बघ घे. हा दे दे. आवाज नाही येत का? हेल्थ का? इकडे इकडे इकडे. पेन किलर घे माझ्याकडून. एस के चोर नाही पडदिशी. हे घे हेल्थ आहे माझ्याकडे. अरे ह्याला दे, अरुणला दे. अरुण ये ना. I got supplies! आला तो. I got supplies! चल तिथे जाऊया. थांब अरुणला हेल्थ मारू द्या. डिस्कॉर्ड वर केवढा नीट आवाज येतो बघ ना. माझा लॅग मारतो बघ लेखन. माझं तर नाही मारत आहे. तुझा नाही मारत, माझं मारत. तुझा पण 3.5 GHz वाला येतोय, मग तरी कशाला मारतो? काय माहिती ते. प्रोसेसरची वॉरंटी संपली आहे का तुझ्या? नाही नाही. अरे ते काहीच नाही, मी सेकंड हँड मध्ये घेतलंय.
चू एमपी घ्या ना इथून कोणतरी गन नाही ना कोणाकडे चू एमपी घ्या तिकडं पुढे चालू आहे तिकडच फाईट. तिकडच हा मग मग हे लुटून घेऊया ये. Let's go. थांबाय झाटूवरून लुटेड आहे लुटेड आहे लुटेड आहे चल पुढे. मग तिकडच Enemies ahead. हा बघ काय मस्त ओपन मध्ये फाईट घ्यायचंय. आईचा जाना येऊ टेरेसवर मार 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 मागच्या टेरेसवर Enemies ahead. एसके मी काय नाही करू शकत. इथे ये इथे ये. नाही तिकडे मारन तो मागे हेल्थ किट आहे का हा एक आहे. आई घालायला मीच कसा दिसतो काय माहिती रो उचल लवकर आणि मी चाललोय वरती त्याला वाच. वरचा गेलाय हे कोण मारते आता. चुचुक चुचुक. मागून कोणतरी मारतोय मला बघ जरा. मिनी वाला आहे मागून नाही पुढून मारतोय मार मार मार. पडली मला वा. अबे गेलो मी. कुठे तू टेरेसवर का गेलाय आणि माझ्याकडे काहीच नव्हतं तेच घ्यायला गेलो काहीतरी भेटेल. वा अरुणला पण सांग ना डिस्कॉर्ड वर यायला. अबे अरुणचा आवाज येत होता ना आता नाही मला तर नाही येत होता. येतोय का? हा येतोय येत होता तुला. एस केले एड भोकाच आहे त्याला म्हणतोय वर नको जाऊ. त्याचं माईक खराब आहे नाही हे बघ मिनी वाला काय माहित कुठे आहे? टॉवर टावर वरती असेल तो. नाही सिमेट्री मध्ये आहे बहुतेक हा टॉवर अरे सिमेट्री वरून झोपलाय मला वरून. कसा मारू शकतो तो. मी तर त्या स्लॅबच्या मागे होतो. मला नाही मारू शकत तो सिमेट्री मध्ये. टावर वरतीच येतो. मग एस के मार खाल्ल्यावर कसं वाटतंय आपल्याला? टावर वरती झोपला असेल तो बघ जरा. तो बघ कोपऱ्याला. अरुण बघितलं बघ Enemies ahead. हा तिथे का? बघ आला. खाली उडी मारली Enemies ahead. एक पडली त्याला त्याची पडली एक अरे मेला ना तो. मारलं त्याला हे बघ अजून जात आहे त्याचे तो बघ गेला त्याला लुटायला. एसकेएस चालवतोय तो आरामात. एका हेडशॉट मध्ये जाशील खपशील मरशील. कुठे येते पीक हा दिसला ह्यांचा ब्रिज ब्लॉक करू रे. बॉडी लुटायला चाललंय तो त्याची काय लूट नाही काय नाही सर हेल्थ किट नाही भेटले चल ह्यांचा ब्रिज ब्लॉक करू या मागून. राईट साइडने चल. ते टेरेस वर चला लुटून आलो मी 1 मिनिट. पडन तुला लेखन पडन मिनी वाला गेला की आता. अबे गेला तो बाईकनी चल एकटा होता हा आलोच एक. अबे बे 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 लूटच. हेल्थ किट घेऊन ये 4-5 उचलून आण. हेल्थ किट नाहीये फक्त एसके चा बॉक्स असेल. अबे एसके कडे तर मेडिकिट आहे बे. तरी काहीच नाही तू म्हणतो तर छुपा रिस्त. अरे गन होते का बघ रे त्याच्याकडे मग बॅरेल एके. तरी नाही म्हणतो लात कशी वाटत नाही काय कळत नाही मला सगळं असं वही तो नहीं है उसमें. सीनो 5 च्या मध्ये आता मी तुला. अरे ह्याने लुटलंच नाही रे पाहिजे नको आता मला
भाई तुझको चाहिए क्या 5 के एमओ? नंबर 4. अरुण 4x वगैरे काय पाहिजे का? हाँ 4x 4x 4x. I have 4x. काहीच नाही म्हणजे तिनं एसके कडे एक मेड किट, 200-300 एमओ, त्याच म्हणतोय लाज कशी काय एक वाटत नाही बॅरलचे. सांगताना बी. आपले रस्त्यावर खुश आहे असतं अरे. तेवढ्यातच. आणि म्हणतो माझ्याकडे काहीच नाही म्हणून लुटायला गेलतो म्हणून. बघितलं का? काय नाही, मी काय सांगतो. बाई अरे बे ए वरती बंदा. येतो. शिट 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 शिट. अबे एकच गोळीचा आहे पण तो. त्याला खरं त्याला. एकच गोळीचा आहे तो. अरुण ये. इथं स्मोक कर स्मोक कर. नको स्मोकची गरज नाही. एकच गोळीचा आहे पण तो. छोडेगा नहीं उसको. तुला आवाज येतोय त्याचा? शिट. भाई येते 4 मला नंबर भाई येते. मार. ऊपर से दे उसको. हाँ तो काय भाई झाटू प्लेअर होता उत्कृष्ट सर. प्रकरण मिळालाय. अरे सोलो वर्सेस स्क्वॉड आहे हा. तेरे रश के कमर. अरे तो सोलो वर्सेस स्क्वॉड होता. जाऊ दे आता. अरे हे बघ, झोटॅक्स GTX 1060 Ti, नाही GTX 1060. घेतल्यानंतर सांग. आता नको सांगू ना अजिबात. 12,500. ए त्याला सांग बॅरल एके, जर का तुझ्याकडे लूट नसली ती गन आम्हाला द्यायचं, आमच्याकडे सगळं असतं. नाहीतरी म्हणतो नाही काहीच लूट नाही मला लुटायचं. माझ्याकडे कोण? काहीच नाही. लाईट ग्रिप ते लागतेच याला, एवढं माहितीये मला. तुझा कोणता आहे? झोटॅक्स आहे की कोणता आहे? कोणाचा माझा? हा. GT झॉटॅक. त्याला रेडी द्या म्हणणार तर की करल मी. त्याच्या ऐवजी हे घे रे MSI घे. MSI. MSI. तिनो रेडी दे म्हणणार. रेडी दे ना बे. अरे हा रे, हा रे माहितच नाही माझा जसं काय. ग्लिच गेला, माझा ग्लिच झाला. मी लॉबी मध्ये येतेच नाही तर मला आवाज आला. रिस्टार्टला का गेला आता? MSI त्याचं GT ग्लिच झालंय आता रिस्टार्ट करतो. 1030. माझे UC लय खर्च झाले. कशी? 180 UC ला म्हणे अरुण ती स्किन आहे म्हणे. हे बघ Asus चा कुठली? आहे. M16 ची ही आहे ती. Asus चा GT 1030. 180 UC ला. अरे काय रे आणि ह्याने गाण Asus चा मस्ती करून GT कशाला 1030. घालवलं म्हणे एवढे. घे की मग कुठला घ्यायचं विचार. Asusचा पण चांगला आहे MSI चा पण चांगला आहे. मी म्हणतो बघ 1050 घ्यायचं तर तुला एकदाच घे चांगला. 1050 पागल आहेस का? मग चांगला घ्यायचं तर तेच घे आता काय. GTX तू रेडी कर ना. 1050. अरे येऊ तरी दे. घ्या आलो. 1050. चल स्टार्ट कर. ओ एक जण देतोय जाऊ दे आता. 6,000 ला. 6,500. घे की मग. कुठला 1030 1050. 1050. मग घे की 6000 ला राव. मला 9000 ला होतं पण मी नाही घेतलं. तुला तर 6 आहे मला 6 पर्यंत पाहिजे होता. 6-7. पण हा गॅलेक्सचा आहे. काय गॅलेक्स. ही कुठली कंपनी? गॅलेक्स चांगली कंपनी आहे. तुला नाही माहित? पागल बंड्या. एक जण झोटॅक्सचा देतोय 8.5 ला. झीटॉक. झोटॅक रे, झीटॉक. झीटॉक आम्ही झीटॉक म्हणतो त्याला. एक जण 7,000 ला 1050 Ti देतोय 4 GB. कॉलेजला जात नाही का रे तू? अरे यार 3 दिवस सुट्टी दिले कसं काय नाही. 12वीचे 15वीचे पेपर झाले जाते. 15वीचे पेपर आत्ता? तेच तर मला नाही कळालं कशाला दिली सुट्टी. बॉस काय काय नाव ठेवलंय. एक्सप्री एक्स रवी. केसके येड झालाय. अरुण आवाज येते का तुला?
अंधेरीला राहतो तो. याचे हँडल कर ना पोचिंग 7,000 लय जास्त नाही झाले का रे? कमी आहे रे 7,000 तुझ्या मते. तुला कमी आहे. तुला कमी आहे त्याला थांब मी मार्क मोबाईल काढ मार्क काढ मार्क काढ. त्याला 25 लाख पण कमी असते मग. और मार्क काढ. चल छैया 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 कंट्रोल कंट्रोल चल छैया राहू छैया दे. छैया. अरे मिलिटरीला घटिया लोड भेटते रे आजकाल, काय माहिती काय. अरे काय होते काय मला हगला. अरे कसं नेतोय पागल. सांगते ना हगलं पहिलंच आपण. तू पहिला लागलास. हा. अरे श्रीमती एस के सोबत नको बोलू येडा होईल. ते बघ तरी अरे आपल्या 3 रूमच्या इथेच न्यायचंय. इकडं लोड भेटते 3 रूमच्या पैकी. त्याला कोणच टाकलाय आता मेसेज मी. कोणच नाही आलं रे. आहे. आई नको जाऊ वरून. का तू उघडलं दरवाजा. छप्पन खिडकी मध्ये प्लेअर आहे. या मक्यावाल्याला तर मारला आम्ही. थांब आलो 56 खिडकी जवळ. 2 प्लेअर छप्पन खिडकीत. जाऊ का मी पुढे? थांब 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 थांब. खडक रे. चाललो आता मी. चल चल. अजून एक जण आहे. GMP त्याच्यामध्ये GMP. पुढच्या घरात आहे. Enemies ahead. कोणत्या? पुढचा पुढचा. Enemies ahead. एस के 9 हा, मध्ये दिसला. अबे खाली ते मारलं ना अरुण, तिथंच आहे बघ. नाही हे भिकारी दे स्कारल दे नाही तर आमध्ये अरुण स्काल चॅमो घे अरुण. स्कारल दे म्हण त्याला. ॲमो टाकली बघ मी. अरे थांब. अरे भिकारी एस के दे ना. अरे थांबतोस का जरा? एकटाच वाटतोय मला तो. चला मग. आई घाल्यानं मीच दिसतो. मी इकडे जातोय. हा पळाला इथून. ये मग हात लावायला ये. मागच्या बाजूला गेला तो, उडी मारली त्याने. अरुण सांभाळून. मग सांगणार कोण? आवाज येत नाही का तुला? हेल्थ किट आहे का? दे ना. बँडेज आहेत. दे तरी. चल आता. एकटाच येतो चल म्हणे एस के. चल अरुण. हेल्मेट नव्हता आता भेटला मला. कुठे गेला हा?
घ्यायला पडून माग माग. Enemies ahead! हा हा दिसला दिसला. ammo दे ना. अबे SK एवढे ammo घेऊन काय कुठं टाकणार आहे तू? दिसला मला. ब्रुकनवॉलच्या तिकडे येतो. नेट कोण करते? तू करतोय का? एसके राईटला पण प्लेअर नको जाऊ. अडक रे. जायचं का त्याच्यावर रश करायला? चल चल. मग बोला तरी. सफरचंद. हा डायरेक्ट किल होता का? हा डायरेक्ट हे बघ राईटचा निघाला. त्या घरामागं गेला. चल चल. हा नेट कोणी केला? घरा खाली आहे मागं. थांब एक आवाला मिनिट नेट नको जाऊ. माझ्यावर नेट आला. तुझ्यावर नेट कसं काय? माझी हेल्थ बघ ना. अरुण, चल, चल. केवढी झाली. मॉली आला माझ्यावर परत. वरतीच आहे. मार मार. अबे तुझ्यावर मॉली कशा काय येतात रे? इकडे टाकतोय मी मॉली. मला काय माहित माझ्यावर कशा आलं मॉली. तिथं थांबायला कोण सांगितलं तुलाच होतं माहिती तुला? तू कुठे टाकतोय. अरुण टाकत होता मॉली इकडे ह्याच्याकडे. तुझ्याकडे नाही. मग माझ्या इथे ह्याने टाकली असेल मित्रा. कशाला ठीक मला SK सारखे येड नाही लागलं रे. त्याला सांग. प्लेअर का बिखरली तेवढी ही? अबे ह्यांची स्क्वॉड लय बिखरली माहिती का? 31च alive आहेत तर फक्त. राईटला काय एकच आहे? ह्यांचा लास्ट. सगळं लुटेड आहे रे. लोक दरवाजा बंद करतात. तू करतो. दरवाजा बंद करतो आणि चुपचाप येऊ देत नाही कोणाला. येऊ देत नाही म्हणजे काय? लोकांना वाटलं ना पाहिजे हे लुटेड आहे. वा. शिनू हम्म. SK ला सांग जर का घरात घुसायचं असलं डायरेक्ट घुसायचं. उगाच TPP फलाना धमकाना माझी नवरी आहे तिथं माझं बायको आहे तिथं ते करायचं नाही. ते ते सांग. जिंदगीत घुसत नाही ते. आपण मला घुसूच दिलं या नाही. साईडचा लुटेड आहे. आता पण तसं केलं त्याने तिथं. TPP भाईंची TPP जारी आहे. केवढं घाण लुटले रो. काहीच नाही 6x बरोबर. पाहिजे का शिनू? दे बरं. आता काय अंगात आला काय असते? नाही रे. माझी गन ऑटोवर गेलेली म्हणून. इकडे धिंगाणा झालते रे I ऑलरेडी. got supplies! इथे भेटली मला 5-5. दे मला दे. मला AKM ची किल करायचे. मला पण. तुला कसं का? तुला पण आहे होय? अरे तो नॉर्मल मिशन आहे. तो RP वाला मिशन नाही मित्रा.
माझ्याकडे AKM पण आहे. इथं बुस्टर घ्यायला आलतो ते बी उचल. चलो छैया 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 चलो छैया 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 छैया. दौड़ा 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 घोड़ा उठा के दौड़ा लकड़ी की काठी काठी पे घोड़ा घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा. जुने दौड़ा एसकेला ड्रिंक दौड़ा दे म्हण दौड़ा रे. दौड़ा. इसके त्याला ड्रिंक दे म्हणे एक. माझ्यासमोर 50 वाटलं बॉक्स आपल्याला. लुटले त्यांनी इज्जत मध्ये दे म्हणून. इज्जत मध्ये दे म्हणे. काय 50 बॉक्स ड्रिंक लुटले सगळेच मीच मारले. कोणाला? ड्रिंक दे म्हणे अरुणला. अरुणला ना हे घे. अरे होत का ना ड्रॉप. हा ते म्हणते की तुला कशाला देऊ अरुण. निघ म्हणते. दिले पण त्याने. त्याने एनर्जी ते का आपण तर मारलेले सुनो. झांट्या केळ्या म्हणून दिलं तुला. ए चल ना इथून जाऊया ना. फर्स्ट ड्रोन लागला आताशी. थांब ना आलोच ना मग. कोण आहे रे हे M16. चल ड्रॉप हंटिंगला. मागे गेला रे ड्रॉप. मागे ड्रॉप 300 ला. मग बसू तरी द्या ना ह्याला. काय बंद आहे रे तू. रुक जा रे बंदे. कुठे इकडेच आहे का. हा त्या साईडला आहे. ना लकड़ी की काठी काठी पे घोड़ा शीन के दुम पे जो मारा हथौड़ा. दौड़ा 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 शीनू दुम उठा के दौड़ा. चल झोन मध्ये जाऊया पहिले. रोजॉकला आहे झोन. ड्रॉजॉक नाही सिटीच्या साईडला पडलं रे ते. सोड मग आता पहिले झोन मध्ये. लॅग झाला. इथे बंदे जाऊ का स्क्वॉड हाऊसला. नको नको झोनचं. हे मागे बघ फ्लेअर मागे होतं. Enemies ड्रॉप. ahead! राहू दे मग तेच विचारलं. राहू दे आता. दौड़ा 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 घोड़ा उठा के दौड़ा लकड़ी काठी काठी पे घोड़ा घोड़ा के दुम पे जो मारा हथौड़ा दौड़ा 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 शीनू दुम उठा के. पण कुठे चाललोय आपण. मरायला. काहीतरी मार्क बिर्क करा. शूटिंग रेंज घे. मार्क कर. खालीच शूटिंग रेंज ढुना खालीच. अच्छा लॅग मारते. प्लेयर आहे प्लेयर आहे प्लेयर आहे प्लेयर आहे. मला पण प्लेयरच वाटले ते खांब आहेत ना हम्म. ते हे करण्याचे. नव्हतं एकटाच बाकी आहे, एकटाच बाकी आहे. एकटाच बाकी आहे. अरे अरे एकटा एकटाच कुठं. बाकी आहे. हा एकटा बाकी होता. दोन केलती ना मी नॉक राव. तीन होती एकटा नव्हती. अरे एकटा बाकी होता बोलतोय तुला. एकटा बाकी आहे, एकटा बाकी आहे. एकटा बाकी नंतर होता एकटा बाकी हा एकटा राहिलेला. दोन इकडे आली ना मग माझ्यावर. दोन केली नॉक. एक राहिला होता. तुम्ही गाडीत बसून काय तो रे. गाडीत कशाला बसून राहिलेला. मी मारले ना मग तसंच डॅमेज दिलं मी. मग नंतर त्यांना माहितच नव्हतं. आम्ही उतरून एवढं डॅमेज दिलं ते नाही बघितलं. अरे मग दोन नॉक केले ना मग डॅमेज काय दिलं तू झाटू. एकच केला दोघांनी. शिट.
मस्त होता पण काय पण होता. अचानक तोंडासमोर आली ती. अरे सगळीच आली. इसकेला मला एक ही वाटलं नॉक एकटा देते बंदा तो गाडीच्या मागे लपला अचानक. मी 2 दिले, आता काय एक तुम्ही किती दिले काय माहिती. तुम्ही एकच मी एक दिलत. एकाला दिलता. नॉक दिला. हा. एकाला मी नॉक एक दिला. दिलता. एकच राहिला होता मग. मी फुल एकेएमचा स्प्रे सोडला. माझी रिलोडला गेली म्हणून मी हे नॉक. चल चालू कर चल. शिवी स्ट्रीम चालू आहे. माझं लागले मारते रे डिस्कॉर्ड मुळे तुझे झाटू. चालू आहे माझी. स्ट्रीम चालू आहे. हम्म. स्ट्रीम ह्याची क्वालिटी कमी कर ना मग. कसली? नको नको. लय गेम भंग प्लेची. लय गेम भंगार प्लेची रे दादा. भंगार होतील. अरे गेम प्लेची स्ट्रीमची नाही. मग ते गेम प्लेची कमी आहे ना माझी, स्मूथ वर आहे. आलोच मी. मी आता एक्स्ट्रीम वर खेळतोय. स्मूथनेस एक्स्ट्रीम वर टाकून खेळतोय माहितीये का. दौड़ा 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 घोड़ा जाके दौड़ा पकड़ की गाड़ी पे घोड़ा. मी आता ना हे स्मूथ वर टाकलंय एकदम. होय. हॅलो हा. चल मालता जाऊया. चल. 1 मिनिट फोन करतो मी एकाला. ओके तू पागल आहे ते तर मला माहितीच आहे. हॅलो. ऐक ना. मला 2002 मध्येच माहित तर पडलं. ते हे कितीला माहिती आहे का? आपलं मेल 25 ला म्हणे आणि फिमेल 20. हा आणि फिमेल. हा हा. तर मेल 25 ला आहे आणि फिमेल 20 ला आहे. हा आले मग. ते म्हटलं हा एवढेच असतात रे. बंदे उतरलेत लक्ष. मला पण तेवढंच वाटलं रे. तेच म्हटलं. Enemies ahead! Enemies ahead! अरे कुत्रे पण याचा भाव विकतो सोन्याचा भाव ना. हा ना राव. हा. चालते मग तू काय घ्यायचं का काय? हा सांग मग. हा ठीक आहे. कुत्र्याची किंमत आहे आपली ना. हा ना. चालते कर मग मला. हा ठीक. हॅलो. हॅलो 1 नंबर तुझी इथं प्लेअर आहे. माझ्यावर प्लेअर येते. लय तावत आला. मी पण एकाला दिली ना. गन आहे का काय? इकडे ह्याच्याकडनं घे. ॲमो. कुठली पाय? 7.5 दोन्ही लागणार आहे. हे घे. 0-0. दोन्ही 0-0. लवकर दे. दे बंदे आले. थांब एक दिसलं मला. कुठे आहे? मार त्याला खतम कर. अरे ॲमोच नाही काय खतम कर. कुठले पाय तुला? दिले की 5 ची. आला किल. एक लांबून पडते. कसलं घाण आणतंय ते हे बघ. कुठनं हाणतंय ते? तिथलं टेरेस. Enemies ahead! मी मागे चाललो पळतोय मी मागून.
मागून देतो ना त्याला काम काढ्या. एकच राहिले भाऊ त्यांच्या मधला हा. जिंदगी लूट, सगळं जिंदगी मधलं सगळं लूट. मी स्मूथ वर टाकलं, काय गेम प्ले होतोय रे वर तुला. आता कळलं का तुला? मी कधी स्मूथ वर टाकून खेळलोच नाही. म्हणून तर मी स्मूथ आहे एवढे दिवस. Enemies ahead. स्ट्रीम मुळे करावं लागते मला. अरुण तुझा एक नंबर रे. चेड्डी शिवाय काहीच नाही सोडले. पडली मागून न्यूटन. सरकणार आहे 3 नंबर. हे बघ इथून आगे आले मागून चौघ. एक नंबर रे शिव. अजून एक घराच्या आतमध्ये. आईचा दाना. अरुण ये गेलो मी. मॉली हात टाकली लाव, इथं. हात लाव, हात लाव, हात लाव. हे बघ इकडनं येते निळ्या घरच्या इकडनं. Enemies ahead. अबे मॉली पडली कशी हात लाव तुला. हा ना, चल ना. काय बोललो का? उचल त्याला. हा बघ ब्रोकन वॉलच्या इथे वेळ लागेल त्याला यायला. हेल्थ किट असं टाक. त्याचे प्लेअर आले. त्याचे प्लेअर नाही आले. एक डाऊन आहे, एक डाऊन आहे. नीट आतमध्ये जा. एक डाऊन आहे त्यांचा. घुस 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 घुस. एक नंबर शिनो, एक नंबर. Excellent work. एक नंबर आहे. ही कशी कशी रो केवढं डिवाइड झालते. 2 टीम आले ना. Fall back to safe zone. झोन अजून 1 मिनिट. सेफ झोन मध्येच आहे की. लुटू दे आरामशीर आता. शिनू मी ह्याच्या समोर जाऊन डीपी रिलोड करतोय. वा टीपी कधी घ्यायची नाही पुढे जाऊन. त्याच्या समोर जाऊन डीपी रिलोड एसके वर करतोय मॉली आली नुसती. आला म्हणताय वाचव वाचव वाचव. कसं वाचवा तुम्ही. तरी म्हणतो ते वाचव. मला वाचव रे, मला वाचव एकेम कोणाकडे रे. होती रे इथं. एकेम नव्हती कोणाकडे. कोणाकडेच नव्हती. मी त्याच एसके कडे भरपूर लूट असं जाऊन ना. रिलोड करतो. ले हा भाई एकेम इथं आहे. आयला सिरीन लय जागा घेते रो. अबे कर 98 नको आता मला डीपी करायची. लेवल 3 बॅग एकेम एकेम ची ammo बघ. यार हे कोण आहे हे. हॅलो हॅलो. हा बोल. अरे यार शिनू त्या मॉलीवाल्याकडे तर गणच नव्हती माहिती का? FPS देतोय. हा ना हा त्याच्याकडे गन नव्हती. नाही रे होती गन तिकडे. ओय नव्हते. मित्रा, हा बोल. पार्टी मध्ये स्कारल पडलेली. किती FPS देतोय तुझं? आता ते चालू नाही केलं FPS चं मी. ओके. इनयो कोणता कंपनी रे? काय INNO इनो इनो INNO. काय माहिती. हा तुलाच माहिती आता. 1050 Ti त्याचं हे देतोय. ब्रिज कॅम्प करू का मिलिटरीची.
त्यात दाखवतं तर एनव्हीडिया आहे. एनव्हीडियाच्याच तरी सगळे कंपनी आहे, फक्त नाव वेगवेगळे. मॅन्युफॅक्चर तेच आहे. ए MSI वेगळा आहे. मॅन्युफॅक्चर वेगळं, अच्छा सेम manufacturing असतात वेगळं मॅन्युफॅक्चर, राहतं. म्हणून नाव ठेवतात ते. $8,500 एक आहे. कोणता गिगाबाईटचा हा Excellent work. ओसी एडिशन. घे, अरे तुला कुठलं घ्यायचं ते घे बाबा, एक घे, पण खुश होईन आम्ही. खूप वापरलेला वाटतं. शी किती गंदा आहे. शिनू हम्म. त्याला म्हण ग्राफिक घ्यायला चाललंय नवरे घ्यायला नाही. अरुण बघ काय भेटले मला. अरे अरे लय जागा घेते राहिला, यूज करून टाकतो मी सिरिंज. आता बघ 2 लूट हेल्थ बघ, किटची जागा घेते ना. 3 हेल्थ किटची घेते जागा ती. आता बघ केवढे भेटतात बघ गन. मारून टाक ना लवकर. काय बघत बसलाय माणसा. थांब जरा, मी हा एनव्हीडिया वाल्याला फोन करून आलो. कोणता आहे GTX 1050 Ti ओसी एडिशन. चॅट मध्ये आला तो. हे काय आलं रे तुला, मिरगी आली, पीठ आली, आडवा झाला. अरे आडवा का झाला. मुंडीला चकली का रे तुझी? लचकली लचकली. थांब रे जरा, मला डाऊट काय येतोय. येस केला म्हण ठीक कर. त्याची मुंडी वाकडी. माझ्याकडनं फॉरेक्स घेतलं ना. हा मिलिटरीला कोणच नाही आलं, हा बाई बघितलं का? तिथं 3 स्क्वॉड प्लेन कुठून गेलत? 3 स्क्वॉड उतरलेले माहिती का मिलिटरी वरूनच मिलिटरीच्या गेलेला. इथं. तरी बघ ना, हरामखोर लूट. हे बघ प्लेअर आहे ते, एक प्लेअर येते. त्याच्यात थांब थांब होते बघितलं त्याच्यातलं. लपला एकटाच आहे बहुतेक तो. कॅम्प कर, फुल कॅम्प कर. अरे ड्रॉप काय बघतोय तू? अबे फॉरेस्ट कुठे गेला माझा? गेलं, खवळलं, फॉरेस्ट गेलं. ड्रॉप खाली गेला. कुछ तो शक आ रहा है बाबा. हे नेड आला. कुठे गेला तो, कुठे लपलाय तो? हा बघ पुढेच आहे. रायझन सारखे कपडे. अरे एक नंबर रे, अंगात किडा. शिनो यू आर द बेस्ट. रायझन नाव काय होतं त्याचं? काय माहित, वाचलंच नाही. किल काहीतरी किल किल स्ट्रीक स्वास्तिक. एस चल 6 भेटला. चल एस केला वाटलं असेल राईजन हा. हे असतात नुबडे. मला इंजेक्शन आवडत नाही बाबा, केवढी जागा घेऊन वापरून घ्या टाकते. मग. लॅगवा लॅगवा. त्याचं तर बरोबर दाखवलाय नाही.
थांब जरा मी कॉल करून आलो हा M4 असली असती तर ट्रक खात घुसला असता माहिती कशी होतं एकेच्या जागी. शिनू का रे M4 डॅमेज देतच नाही तेवढं. असं कसं काय जाता काय माहिती 3x आतमध्ये गाडी आली. एक मिनिट अबे बॉडी कशी बसली त्याला. अबे शपथ. आई शपथ रे. नेट टाकायचं होतं राव तिथं. चालू कर रे. कूपन हॅलो गचकले वाटतं. एसके मिळाला काय डिस्कॉर्ड वर. हॅलो हा एक्झॅक्टली आज किती वेळा मारणार रे. काय माहिती. SK रेडी दे. अबे मिळाला काय हा. चुकून किक आउट करत होता तर. अरुण तू लीटर कोणाला दिलंय ह्याला दिलंय का. अबे त्याला नको देऊ लीटर. चुकून चुकून गेलं. प्रोफाईल बघत होता चुकून गेलं. हॅलो अरे बाबा कुठे गेला रे. लय चांगला माणूस होता रे. हॅलो अरे आलो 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 कॉलेज आलो नाही कुठे करत राव, गेलाय खरं छोटू रे. ये ना. अरे आलो ना बघ ये तरी. पण दिशी बंद. अरे आलो. हा बोल. कुठं हागायला गेलता का रे शिनू. हे बघ परत ग्लिच याच्या आता तू जिंदगी आता तीच आहे खरं? तुझी. माझी काय बोलणार आता मी. बघ यार छाडी तुला भात काय आहे चढलाय हे? अरे खेळतोय. आला एक. नेट टाकायचं होतं नाही करून तिथं. हा तू कसा टाकायचं मेला? होतं ते सोड. हा बरोबर कुठं आहे. हागायला गेलता का. काय माहित नाही नेहमीच आहे तसं. परत गेला हागायला. अरे हाय ना मी बाबा. गेम तरी चालू होऊ दे का इथं का. काय मला तर सीता. आला हागेश्वर बाबा. काय बोलणार रे बघ. त्याची आरपी किती काय झाली रे. चाललंय रे. आई दम कशी इथं दम कशी इथं आई. काय मग एसके स्मूथर कसं चालतंय. आता जळवू नको तू गब्बर. अबे तू डिस्प्ले कॅप्चर का करतो रे. का रे म्हणून लॅग मारतं तुझं. डिस्प्ले कॅप्चर नको करू. विंडो कॅप्चर कर.
डिस्प्ले कॅप्चर नाही अख्खा नेट तो खाता माहिती डिस्प्ले डिस्प्ले कॅप्चर. अरे पण माझा डिस्प्ले कॅप्चर होतच नव्हता ना एवढा दिवस. विंडो कॅप्चर का? म्हणून विंडो कॅप्चर टाकला मी. अरे मी तेच म्हणतोय विंडो कॅप्चर टाक म्हणतोय डिस्प्ले कॅप्चर नको म्हणतोय. अरे बैला मी काय बोललो. हा माझा डिस्प्ले कॅप्चरच होतोय विंडोज कॅप्चर होत नाही आहे. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे तुझ्या झाटू. अरे बैला अबे अरे यार काय करायचं मग काय चल करायचं. मी करतो बघ. राहू दे आता चल खेळूया लॉगिन इथं आलोय. नवच उतरणार बघ ते पण असं वाटतं. अरे नको नको फायदा घेऊ नाही रे. माहिती नाही पागल. आता पण लॉग काही गन नाही भेटत ते आता लॉग सगळं घेतले तरी मरतोय फक्त नोला भेटतात जॉर्जला नाही भेटत. तेरी अम्मा बोली ऐसे गाली दे करके. स्पायडी दुसरीकडे जाऊन चाललंय का? स्पायडी जॉर्जला जातोय वाटतं आता. तेरी रिक्वेस्ट तेरी पाठव अलग है रिक्वेस्ट क्या पाठव क्रिकेट? रिक्वेस्ट पाठव. विंडोज कॅप्चर करू ना. हा विंडो कॅप्चर कर लॅग नाही मारणार तुझं क्रॅश पण नाही इधर होणार. ग्रुप के कीबोर्ड नाही अंदर क्या होते कुछ बघ. रखा है क्या? का होत नाही पण कुछ काय माहिती. हा? प्रॉपर्टी मध्ये हॅलो जा विंडो कॅप्चर कर प्रॉपर्टी मध्ये जा आणि हे कर ना मग. नाही सॉरी माझा अँड्रॉइड आहे विंडोज नाही. त्याला एक अँड्रॉइड विंडोज मध्ये करून टाक. हा पण ते डेस्कटॉप ते ब्राउझर मध्येच होतं पण डेस्कटॉपचं ऑप्शन हे येतं नाही होत विंडोज रे बघ. मध्ये नाही. तुझं खटारा फेकून दे पीसी फेकून दे तुझा. नाही पीसी अरे मोबाईल आहे Booting पण नाही पीसी करा नाहीये. तुझं graphics नाही केलं होतं. मला पण कधी आता कोणता जरा गेम चालू खेळायचंय करतो मला लॅपटॉप पण मध्ये नाही. पण ट्राय करायचंय पबजी. विंडो आपल्या स्ट्रीम लॅब वर पण होत नाही का तुझं? स्ट्रीम लॅब माझं स्ट्रीम काय लॉगिनच नाही होते. लॅब ते डिस्कनेक्ट झाल्यापासून लॉगिनच नाही ते होत. होत मी आता स्ट्रीम नाही कर. करत सोडून दिलं आता. सोडून आता दिला का? टिकटॉक वर किती सबस्क्रायबर होते तुझे? टिकटॉक वर अरे टिकटॉक काय स्टार सांगू येते आता. तुम्हाला आता. 15 मिलियन अरे 15 नाही 30. 15 मिलियन नाही रे 27 मिलियन होते पण एक जाऊ दे स्क्वॉड आता आलाय. काय अकाउंट भाई बॅन भाई झालं. भाई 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 भाई. पुढे स्क्वॉड त्याला क्रॉस बोनी आण अबे उतरला खाली. अरे देखी म्युटनची आहे मग झाटू ते बी उचलले. ते मला स्कॉर्पियन एक बी मिशन उचलले. आहे गाडीने 3 जणांना उडवायच्या. नाही सगळंच घ्या मला पिस्तूल देऊन टाक एसके. हा दे हे घे इथं पिस्तूल घे. दे एसके चे लॅग होते एसके ला आम्ही एक बी गन नका देऊ पिस्तुली हा. मारतो. तू हे घे ह्याच्याने मार आता जस्ट मोठ्या मोठ्या बंदुकनी. नाही रे माझं लॅग होते एसके च नाही. हा एक आहे मी ते समोर कोणी खाली आलं. पडते माणूस सारखा. पडली मला पडते मला बघू. काय पाहिजे काय बसत नाही उगा कशाला मारतात टुचुक टुचुक. जरा अरे सवड द्या, कडक रे जरा M24 कोणाकडे. त्यालाच पडली माझे अरुणलाच. पण कडक लागले त्याने हातला नॉक चल दिला चल त्याला. वापर मग. हातला हातला. ते लोक सांगेन मी कुठे आता. गन आहे खरे अरे एक्स्ट्रा कव्हर एक कर ना बॉट. तू काय आमच्या Crossbow सोबत पाहिजे खेळत का? बसलाय. ए एसके यूएमपी दे. बायजन दे नाहीतर काहीतरी दे. अरुण देऊ का तुला? बायजन बीजन काय नाही अरुण आपल्याकडे. घे ये घे. एसके बायजन दे ना. अरुण घे. शॉटगनची अॅमो तरी दे. धर. अबे एसके ला दे म्हणूनच तिने बायजन नाहीतर अरे काय. बायजन दे म्हणे एसके त्याला. कोणाला. एसके अरुणला. जरा बायजन दे ना अरुण अरे मग मी काय वापरू. तुझ्याकडे दुसरी नाही का गन? बायजन काय माहिती. म्युटंट दे अरुण अरुण ते अरुण बायजन mutant कोणती दे. नवीन गन आहे का रे? त्याला म्युटन दे म्हणे. अयो मला थ्रेट Ammo दे. सापडला. का ते कडक राईटने आहे? जायचं का? हा कोण आहे रे? कुठून जायचं. राईट का लेफ्ट आता अरे, सांगा. कपडे भेटलोय. राईट. वेअरहाऊस सरळ मधून चल. सरळ चला मग राईट. एसके ला मग 10 मध्ये म्हणशील म्हणजे. एसके त्याला 15 अॅमो दे म्हणे. मध्ये रे. कोणता. 20 मध्ये कुठले रे? M24 चे दे म्हणे. M24 चे. चॉकलेट M24 7 पॉइंट. बाकीचे मला दे परत. चल चल चल. मला तर वाटतंय ती पण रोटेट. अबे प्लेअर वरतीच आहे. ले डॅमेज आहे पण तो. चल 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 मग.
थांब वेस्ट नाही माझ्याकडे. हे प्लेअर वेअर हाऊस नाही ते. हा माझ्या इथे बंद आहे. बॅरल आहे त्याच्याकडे घे. तिला सांग ह्याच्यामध्ये कसली काय अबे फक्त सगळं तुम्ही उचलून मारलेले नेतो बे. बंदे हा knock केलेले 7 मारायचे मध्ये फक्त. म्हण. सेवनच्या मध्ये म्हण 100 त्याला. घे घे यांच्याकडून घे आणि एवढे आहेत ते. वेअर हाऊस इथे प्लेअर आला. कोणत्या? हे बघ इथला राईटचा माझा. कोणत्या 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 हा हा Enemies ahead. चल चल मग या तिकडं side. चल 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 आणि हो इथे लेखन फाईट झाली रे. कार रेंटेड घे. अरे हट रे. हा भिन करेंगे चल चल चल. हे बघ आतमध्ये कार प्लेअर आहे. रेंटेड घे. कार रेंट. हा दिसला. घेऊ घेऊ आणि मार. स्पॅडी राव काय किल चोर राव तू. क्या तो कसलं गुंडा घाण बनेगा याच्यावर. रे? क्या गुंडा बनेगा रे तू? काय किल चोर अबे आहे कार राव 98 तू. सेवनची तरी द्या राव. कार 98 माग पण आहे की. नंतर अरे बघू हा, पहिले माग पहिले पण प्लेअर आहे की. बघू. ह्याला लय घाण चढला याच्यावर. काय म्हणू तू. अरे माझ्याकडे ammo ओय. नाही म्हणून म्हणतोय. माझा लेवल 2 चा हेल्मेट कुठे गेला? अबो हो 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 स्पॅडी कुठं. बॉट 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 कुठे आहेत रे बंदे? सर याचे प्लेअर पुढे असतील चला. चल शिनू तुझ्यासोबत आला मी. अबे कार 98 ला गोळ्याचं नाहीये कोणी 10 ammo देणार का? मोड वरती काय गेम मस्त चालतो रे. देतोय. मक्खन मक्खन. फक्त मध्ये अचानक चिपकतो. बाकी गेम मस्त मक्खन जैसा चालतो. चलना तो चाहिए ना. त्याला हे जास्त लागतं ना ग्राफिक्स. आज SMG ने मारायचे प्लेअर आहे तर कुठे. एकच राहिला ना. ऑल डेड कारून. लेट पेन्सिल SK? नाही आली अजून. एस के कॉल पण देत हा नाही. नॉक झालेला. 5 वाला काय देऊ? काय बोलतो? मिनी कॅडबरी सॉरी एक कचर 4 कुठे मी नाही. वरती कंटेनर. मिनी काय रे आवडते तुला एवढी रे? चांगली. तुझ्या पहिल्या गर्लफ्रेंडचं नाव मिनी होतं का? बॉटवा. मी आलेलो जस्ट त्यालाच मारायला. माय किल तरी करू दे किंवा आता सुखाने काय जस्ट मारायला. हा वा. एवढ्या वेळ मी तुमचे फक्त किल सिक्युअर करत होतो. आता मी मारायला लागलो तर जळायला लागली. अरे काय वा, मी 5 कुठं, वेळे माझे 2 तर- वेळे 3 4 वेळे 10. तुझे वा, तरी एक मला दोन काय असन. चालू आहे याचं? तुझे तर एक दोन असन माझे तर 0 आहे. एकच आहे माझा. एक तुझा आता झाला. हा झाला मग झाला ना बोनी आता दोघांचं. कान पडायचं देतो तुझ्या मी. झाटू तुझे किल असेल ना केळ आहे मागापासून मारतोय. एकच आहे. मी एक तर आहे ना मग कशाला रडतोय मग. नरसाळू. एटॅक्स पाहिजे दे कोणाला? दे दे दे. आयला, माझा पाय लागला पूर्ण कॉम्प्युटर डेस्कच हल्ला. कुठेच रे नरसाळ्या? कुठे आहे तू. अरे हे बघ इथे. नंबर काय तुझा भुसनाळू. एक काय नंबर विषय आहे झाला? आपण. एक नंबर आहे आपण. एक स्पॅडी आम्हा सोडलेत बघ तुझ्या इथं. घेतले घेतले. थांकू. I got supplies. ATP येतो बे त्याला. 2x फाइन करे है इसके. एटॅक्स आहे माझ्याकडे. आज तर UMP नाही चालवणार मी. का रे मिशन आहे म्हणून का. अरे SMG चं मिशन नाही का? हा. हम्म, अरे होत नाही नंतर मग असा विषय होतो. बरोबर. जर इकडे मी 5 पॉइंट चे UMP ammo mission सोडले. आहे होय. हा, ऐक ना. ॲमो उचलली. का अरे DLE मध्ये का अरे हा कुठं? ॲमोला मार्क केला आणि थर्ड ॲमो वीक उचलून थर्ड पाहिला. वीक सांगतोय मी तुला. अरे. दूध पावशेर. तुला थर्ड आला का रे स्पॅडी. काय आलं स्पायडी? रडू नको एकट्यात. नको रडू. या बघ इथे रडतोय. शिनू हा बघ इथे कोण रडतोय. डोळे पुस मग त्याचे. स्पायडी. हे घे स्पायडी. रडू नको. शिक्षक पाय का कोणाला. असाल एक 6x स्पायडी रडू नको. स्पायडी नेडवा टाकला तुझ्यावर. त्याला आपले माहिती येऊ नाही. दे आपल्या स्पॅडीला. आग लाव. अरे तो मोठा रडत होता. त्याला डोळे पुसायला बोलवलेले. हे प्लेअर आहे का बघून येणार येतो. आहे का? 30 रुपये. त्याला बोलणार होता, त्याला चाललाय. गुड्डे देऊ का? हॅपी हॅपी.
तिनो हळूच तिकडे ड्रॉप टाकायला चाललाय. त्याला हॅपी हॅपी करते बघ. तिनो क्रीम क्रीम तिनो हा. लवकर माझ्याकडे, लवकर माझ्याकडे, ए पुढे प्लेअर गन लवकर झाली. लवकर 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 लवकर, आलो आलो. फास्ट फास्ट फास्ट, चल फास्ट लवकर अँड चल लवकर. फ्युरियस, स्पायडी चल. लवकर फास्ट, बहुत तेजी से आ. हे अरे याला बघ काय घरात जा झालं? वरच्या, Enemies ahead. कुठल्या? तुला एरिया पाहिजे हे हा बघ ह्या. Enemies ahead. वरच्या फ्लोअर M24. अरे वा. वा ज्या घरात मी चाललोय. अरुण 6 का? माझ्याकडे तुला डॅक्स, M24 भेटली येडॅक ना? हाय रे येडॅक्स. आय नो दॅट. ए 6x नको अपने पास 8x है भावा. पॅडी चिरी दोन चिरी मॅगीच पॅकेट आण घरी. चिरी चिरी आहे. अरे वा. अजी वा ऐकत वा नाही. वा. अरे ओरिया नाही ना. चल अबे की. किती पोरं आलेत बे ह्याच्याकडे पोरं. चला की. स्पायडी कुठे गेला? तुला सांगितले बॉर्बन स्वॅप ते स्पॅडी लेव दे ना. बॉर वन स्पॅप. बरोबर. अबे किती पोरं आहेत. आता आहे बाबा स्वॅप आहे तू. स्पॅडी त्याला लढतंय मारत बस का? अरुण येईल तो परत. देऊ का? अरुण ये रे लवकर. लवकर अरुण ये रे लवकर. सुरू व्हायची आज. Primex, अरे तुला बिस्किट पाहिजे ग्राफिक्स DR1 नाही बघ. सिलो. हम्म. माझा ऐक PC का? काय? स्पॅडीच ऐकतोय ना. हा. PC केवढा लॅग करायला लागला बघ. बरोबर. बोर्डवरतीच राहा रे बाबा तू. काय ला नाही खेळत. शाळा चालू आहे. त्याला पबजी खेळायचंय. हे बघ घंटा आली बघ. अरे ते स्पॅडीला घेऊन ये ना. अरे ते येत नाही ना बोरबन स्पाइक सगळं विकतंय ते. पॉपन बोरबन. लुटू तरी ते. अरे किती लुटतो आता चल. M24 असून सुद्धा हे करतोय. काय? या आवाज आला गनचा. कंपाऊंड मध्ये ब्रिज कॅम्प करायचा की ब्रिज कॅम्प वरतीच करायचा? कंपाऊंड मध्ये करूया का? तुला सांगू का हा ही जागा लय बेस्ट आहे कंपाऊंड सगळी. Enemies ahead. गाडी आतमध्ये लाव फक्त. पलीकडे साईडला लाव ना भुसनाळू. भुसनाळू मी पोहोचलो पण वरती. इथं बघत पण नाही कोण गाडी म्हणून. ए मला बूस्टर दे रे कोणीतरी. मिलिटरी बेसवर हल्ला केला असता आपण. अरुण बूस्टर दे. अरुण बूस्टर दे. अरुण बूस्टर दे. तुझा घंटा आवाज ऐकते ते. तुला बघ माझा लॅग केलाय. मला चिपकला गेम. वा. हेडशॉट पडायला पाहिजे ना तुला. Series grab a new honey skin. अरे यार मेरे स्टार्ट मारून आला. हो. अरुण अरुण अंडा गेली का कॉलेजला? हा विचारते. नाही म्हणे. अबे स्पायडी तिथंच आहे अजून. भाजी बी विकते अजून. ते भाजीच्या नादात मरते एक दिवस. एक दिवशी ना सकाळीच मेलाय. सकाळी 3 नॉक करून. हॅलो स्पायडी येऊ का घ्यायला? हा या ना. जास्त लांब पण नाही. माझी हेल्थ कोणी घालवली? एसके नेट टाकला होता तुझ्यावर. का रे? हा मग हेल्थ किट पण मी काय सोडली आहे पण मी का? तुझा बोल त्याला. बदला घेतला. तुझा मी तुझा बदला घेतला. तुझी विकेट घ्यायचं बघत होता. जारून घेऊन. नाही तो अजून जिवंत आहे. नाही नाही आता तो जिवंत आहे आणि ऑफलाईन पण आहे. माझ्याकडे गाडी पण ऑफलाईन आहे. नेट लवकर आहे, लवकर आहे. तेरा बदला रिटर्न. आलो आलो.
फुल बूस्ट मध्ये आलो हाँ त्याकडे ये आता ये बदला तो आम्हीच लेंगे आता माझ्यावर हमारा बदला हम खुद ही हेल्प कोणी लेंगे अभी केलेला ये लैग मारते उसके लैग मारते मॉकटेल डालेंगे माझ्यावर कोणी केलेला नेट आता क्योंकि हम आ रहे इसलिए लैग मार रहा है क्योंकि इसके तो जिंदा नहीं बचेगा अभी इसके तो अरे गयो आई अरुण लेखान चकमा दिला अरे सत्य भाई सत्य है वीज माझ्यावर नेट चमकली कोणी केलेला काय माहिती काय माहिती वा अरे वीज चमकली तुम्हाला की आता बूस्टर आवाज नाही मागत आला होतो तुम्ही नेटच करायचा डायरेक्ट कुठे गेला ते ना आता माझ्याकडे आई काहीच शपथ, नाही उरलंय माझ्याकडं हा एकच बॉम्ब आहे तू घे साईडला हो तू हेल्प कोणी साईडला हो केलं? माझ्याकडे काहीच क्युरिसिटी नाही. अरे तू साईडला हो क्युरिसिटी बत्ते गुल केले करू करू त्यांनी मला वाटलं बत्त्या गुल या बॉम्ब टाकते तुमच्या बॉम्बच्या चक्कर मध्ये आम्हीच आहे. कोण आहे वरती नसकेच असन अरे माझा बॉम्ब कुठे पडला अरे बॉम्ब तर लय लांब पडला माझा रे मी टेरेस वर टाकत होतो आम्ही सगळे नाचतोय वरती लय नाचतोय तो वर लय नाचतोय गेला भाई गेला हा बघ स्पायडी अये कोण आहे हा बघ स्पायडी सगळं संपलं आता काहीच नाही राहिलं अबे स्मोक कोणी केला आहे चिटिंग आहे चिटिंग आहे एसके मी तुझ्या बॉम्ब फेकला होता पण तुला लागलं नाही आता सांगतोय काय काय देऊ हा Let's go. थांब झोन तयार होतोय झोन तयार होतोय तुलाच पडतील का बघतोय मी दिसतंय तुझी स्ट्रीम पण बघतोय आणि इथून पण बघतोय मी एवढा खोटं नको बोलू हा आई बघ नेड गेला अबे ही ले घा वा अरुणी पण M24 बघ कशा वेदर मध्ये दिली लय चालू आहे 2-2 आहे भाई लॅग मारते आरामशीर लेखान लॅग मारते Enemies ahead. पण लॅग केला ए अबे स्पायडी एक ले डॅमेज आहे थांबली का नाही गेले शपथ रो वेदरले भांगार आहे रो नेट नका टाकू ह्या वेळी नेट नका टाकू रे कोणी टाकला स्पायडीवर काय झाटू रे एसके जा तूच दे रे भाई आम्ही नाही देत तूच द्यायचं अरुण थांब नको देऊ अरुण रिवाय नको देऊ तोच दे मग मीच चाललोय तुला जावं लागतं आणि तुला हेल्थ किट द्यावं लागतं माझ्याकडेच नाही मी मगाशीच बोललेलो माझ्याकडे काहीच तुला उडेल हा मग मगाशी माझ्यावर टाकायची काय गरज आय एम बॅक एनिमी आहे रे एनिमी चिवड नका ना करू गांडू मस्ती कुठे आहेत? आलेच नाही ते. अरुण नको जाऊ ए माझ्याकडे 5 पॉइंटचे एमओ आहेत पाहिजे का नको ते वेदर जाऊ दे रे अरे प्लेअर कुठे? काय माहित कुठे तर अरे माझी हेल्थ कोणी घालवली रे एसके नेट टाकला परत माग प्लेअर आली परत एसकेच्या आता तर इल्युमिनाटी पी इल्युमिनाटी पी कुठे कोण गेला इतने दिन से आए हम खेलने के लिए तू ऐसा बदला निकालेगा पडतीये कोणाला तरी नाही मला तर नाही पडत Enemies ahead. हे बुक्या मारते गांडू वेदर जाऊ दे ए माझ्याकडे एअर एक्सटेंडर आहे आणि 5 पॉइंट आहे घेऊन टाका सगळी का रे आपला इजर आधी
अरे SMG वापरते ना. हा हा उचल उचल. तेरे लिए छोड़ा मैंने SK. SK चे ना कोण आहे 4 नंबर? अरुण आहे का? ओए पबजी पीसी लाईट का नाही खेळत रे? मला नाही आवडत. बघुआ M24 दे दे. मग काय बघुआ M24 दे दे कार 98 वाले ले. अबे हा स्नायपर वापरायला लागला. लॅग मारते हा, प्लेयर येतात I got ब्रिजवर supplies. ब्रिजवरचे. मला काही मला दिसत नाही पण नाहीये. लॅग मला मला मारते. पण काहीच नाही नाही दिसत. दिसत आहे. मी ब्राईटनेस फक्त कमी इथं करतो. असं असं करतो. अरे ब्राईटनेस कमीच आहे. मोबाईलचं कमी करतो. नाही अरे हट ना वाढवतो. मधून. हो आता काहीतरी दिसतंय थोडं थोडं. मोबाईलचा ब्राईटनेस वाढव रे. गपना. लय चांगलं रे. अरे काय करणार आहे मी. आणि काय घाण वेदर आहे हा. हम्म. पुढच्या वेळेपासून खेळायचाच नाही रे हा. कोई दिख रहा ही हा नहीं. ना रो हॅकर पण मिळालाय माहिती का? हॅकर होता हॅकर है? होता भाई. हो नाही का? इकडचे सगळे फर्स्ट एड संपले राव. वेदर हटते थोडं थोडं. एसके फर्स्ट एड दे. एसके फर्स्ट एड दे. नाही सॉरी. ब्रिजच्या पलीकडे प्लेयर आहेत पण त्यांची एवढी फाटली ना. 1105 कांबळे एसके कांबळे जरा फर्स्ट एड द्यावी. काय देऊ? मिरिंडा अर्धा. अरे दे ना अर्धा तरी दे की राव. स्पायडी पण पाळणार होता रे. प्लेयर आहेत. हा बघ वरती प्लेयर आहे. वा मला पडता पडता वाचलं. अरे मला पडली. सांगणार कोण रे मला पडते? तुला कळत नाही काय? थोडा वेळ मॅप काय बघितलं 1 सेकंदासाठी मलाच Enemies मारायला ahead. लागला. मारतोय कुठून हा? वरून मारतोय. कसं मारायचं आता ह्याला? हा बघ कसं मारायचं आता? पडली त्याला बॉडी. ब्रिज वाली मागून पण ब्रिज पडते. वाली अरे ब्रिज वा वाली सँडविच झालो गाडी आपण. थांबली मध्ये. आपण सँडविच झालो. शिनू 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 आतमध्ये चल. हेल्थ हा हा ठीक आहे ना. माझ्याकडे हेल्थ किट नाहीये. सिरीज मारतोय मी. यार काहीतरी दे यार. हे घे बँडेज घे. हा बँडेजचा बँडेज दे. Enemies ahead. शिनू हे वापर. शिनू हे वापर. काय? Form up on me. सरक ना. अरे ते रिचेवरती लागत बी नाही त्यांना. लागली माझी कार नाही तर कडक रे अरुण. Form up on me. Form up on me. Form up on me. अरुण दुसरीकडे मारतोय. मागे पण आहेत, मागे. Enemies ahead. एक नॉक आहे. वरचा पण लय डॅमेज होतो. हे ब्रिज वरच मारते अरुण बघ. अरुण नको जाऊ ना तिकडं. त्याला लुटावं लागतं आता मला पण. शिनू शिनू स्मोक कर ना तिथे. दोघांकडे काय नाही. अरे वा हट ह्याच्याकडे काहीच पण नाही. हेल्थ नाही. भिकारडा होता हा. वरची प्लेयर काय माहित कुठे? अरुण तिकडे ते सोड जाऊ दे इकडे बघू ये. हेल्थ किट नाही पंगा घ्यायला. मारली म्हणे 2 होती. हेच की आताची वरचीच प्लेयर होती का रे? नाही नाही ही दुसरी होती. आता ते लोक खालती येणार. त्यांच्या इथे झोन नाही. त्यांची चटणी करू ना मग. येऊ तर दे त्याला.
आली त्या लोकांनी गाडी काढली. गाडी येते खालती. गाडी आली खालती मारा. झोनच्या बाहेरच आहे तरी झोनत बी ते. आहेत ना तुम्ही? आले हॅलो? झोन मध्ये आले ते लोक. कोई सुन रहा है? हॅलो हॅलो हॅलो. हा बोल ना बोल झोनत ना. आहे का नाही कोण? घरांमध्ये ते लोक. Enemies ahead. Enemies कुठे कुठे? ahead. हे कोण फटकवतोय? मी मागचे बघतोय इथले. मागच्या 2 जणांनी बघा पुढच्या आम्ही अबे मला पडली. कुठून मारतोय. मला मागणं पडली. लागली त्याला बॉडी. वाचला. कुठून मारते हा? एसके इथून कोपऱ्यावरून. कुठला कोपरा? या घराच्या. I got supplies. आतमध्ये ये, उचल आतमध्ये. इल्युमिनाटी पी हाच आहे. खालती आहे ना, उचल ना. अरे कोणीतरी उचला. इथं आले सिमेट्री मध्ये आले. अबे उचला की त्याला. उचल ना. अरे उचल ना, कोण आहे वरती? शिनू आतमध्ये ये. तिथून मारतोय तो. आणि हे काय. अरे हे कसं हलवतात? बूस्टर दे ना. शिनू बूस्टर दे ना. टाकली ना. कुठे गेली? अरे खालती पडली. सिमेट्री मध्ये येतो. आला सिमेंट मध्ये. कुठे रे? चल हा गेला. केवढा स्मोक केलता याने. वाह, हे लोक टायमिंगचा फायदा उचलून मागून. अरे मागून मारतात ते. तू झोपून. ओम घे का घेऊ? थांब घेतो मी. नको आता 4च जण उरलेत. कुठे ऑन? सकाळचे पप्पाकडनं का? सांगतो 20 हा. माझ्याकडे हेल्मेट नव्हता म्हणून मी गेलो. आता ऑटोमॅटिक गन हातात घेतात. कुठून मारत होती रे एसके? वरतून 290 साइडने. किती जण राहिले? आपण 4. समोरचे 4. ए मागचा मी याला करे. गेला तो गिलीवाला. मला लय भारी हाणला त्याने हेडशॉट नाही हाणला काहीतरी, पण डॅमेज नाही झालं. पण मी नॉक अर्धी हेल्थ गेली ती. तो ये सांप बने पड़े हैं. हे लोक सांप बनले का? मस्त. Enemies ahead. कुठे? या मॅच मध्ये मला काही नीट खेळतच नाही आलं तरी 3 किल्ले. इकडे पण आहे प्लेअर. इकडे पण प्लेअर आहे. Enemies ahead. अरे मी ह्याच्यातले बघतो. स्नायपर टॉवर मशरूम मधले मी बघतो. ते एक जण बी पिक करा ना. तो एकटाच आहे बहुतेक. कुठे 3 जण आलाय अजून. दिसला एक. कुठे? या साईडला. Enemies ahead. गिली सुटू आलाय. काय? तो आपली पोझिशन बदलतोय. थांब झोन बघू. आपल्या झोनवर आपलंच आहे. हेल्थ किट पाहिजे.
हे घे. नाही नाही पाहिजे का विचारलं मी. नको नको. ते लोक आपली पोझिशन फटाफट बदलतात आहे. आपल्यातल्या एकाने पुढे Enemies ahead. झाडाजवळ जा. हा म्हणजे तुला दिसा इथून Enemies मारायला ahead. सोपं. नाही. अरे बैला. एक जण Enemies उठला आणि ahead. पळाला. गाडी काढली गाडी काढली गाडी काढली. हा, तेच. अबे या की रो एकच जण आहे. Enemies ahead. येते तो रिवाय देतो ये पडदिशी. Enemies अरे ahead. हा स्पायडी इथं ऑफलाईन आहे. अबे ये तरी तू एसके. Enemies ahead. अबे आले बघ पुढ तिकडे आले तिकडे तिकडे. हा कडक रे. एक मागून फायदा घेतोय बघ कुठलं तरी. हा बघ कुठेतरी मारतोय हा. तिकडे नको थांबू इकडे इकडे इकडे. वेसच मारतोय दिसत नाही. आतमध्ये चल अरुण. मेला तर मेला. आतमध्ये चल. गेम आपलाय. अरुण इकडे इकडे इकडे. कडक रे अरुण. दिसला बंदा. शिनू थांब थांब मारताना. कुठे कुठे. पुढे झाडाजवळ आलाय तो. कुठलं झाड. मार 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 मार. डॅमेज दिले पण खेळ छोरी. ए डॅमेज माझे सगळे. बघ जरा डॅमेज किती आहे माझा. तो उभे होते. हट साला. अजून टाक मॉली. मॉलीमुळे नेडी टाकत नाही मी. माझा तर बरोबर टाकला त्याने. स्पायडीला बिनकामी हे भेटला. दुकानात थांब थांब. बिनकामी चिकन डिनर येतात. बघ जरा डॅमेज कोणाचा लागतोय. एसके किल बघ. डॅमेज बघ झाटू. तुझ्यापेक्षा जास्त डॅमेज आहे माझं. तू किल चोरी केला माझा. होय बघ 40 तरी एमव्हीपी तुला म्हणे. एमव्हीपी तुला म्हणे वा. ते खेळता आला पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना नाही जमत. तू हरामी एक नंबर का. मेरे को खिलाता ही नहीं हरामी. तेरी रोज स्ट्रीम देखता हूँ. अरे यार जैसा कि कभी खेला ही नहीं यार हर्ष ऐसा क्या बात कर रहा है. अरे येतोय थांब जरा. अरे तू ये ना. अरे रेडी करून जा ना यार. अरे थांब ना रे काय झालंय झाटू. तू तर डायरेक्ट जातो बाहेर. ते तरी बोल मग. बनाना. सारे काम मैं ही करूं. 1993 आणि ब्रिटन स्टार्ट करे. एस पुशिंग करूया. आल्यापासून बॉक्स पडले. कधीच मैं तो तेरे मजे ले रहा हूँ. टेंशन मत ले. कोई नहीं यार. टेंशन की कोई बात ही नहीं. अभी स्ट्रीम देख रहा हूँ. ओके ए परत तोच ओके यार weather बाय आला, बाय. चल लॉबी मार. ए परत तोच वेदर आला तर लॉबी मार. ये लॉबी मार जल्दी मार जल्दी मार. लॉबी मार.
लॉबी मार हा. लॉबी मार अरुण लॉबी मार. गुड बॉय. गुड बाय. रेडी करे. ये दोनों मैच में है क्या? नाही रे आले रे. कशाला एक्झिट केलं रे? अबे वेदर आहे रे भंगार तो. लय भंगार वेदर येते रे. आणि एक तर त्यातच स्नायपर भेटते. हा ना रो. 2 M24 म्हणे. एसकेला ऑम म्हणे. एसकेला 98 बघ. एसकेला ऑम म्हणे. स्पायडीला मला कुठली? नाही भेटल्या हो. मला नाही भेटल्या हो. मला काय 98 होती. गप. शेवटचा एक बंदा उरलेला तेव्हा मला एक त्याला कसा मारू तर ते पण त्याला एक एमनेच मारलो मी शेवट. आपण जागा मस्त पकडलेली पण. म्हणून तुला पहिलेच विचारलं. मग ते लय बेस्ट जागा आहे माहितीये, तू काही कर जागा लय भारी आहे. तेच ना, मागून पण एवढा मोठा ओपन एरिया असतो ना, मजबूत मजा येते. लॅग मारतोय खूप सारे बंदे. ए बघ मी कुठे पोहोचलो. शिनू बघ मी कुठे. कुठे? अरे हे बघ. मग पहिल्यांदा पोहोचला बाय. वा ए पीसी वर पहिल्यांदा पोहोचलोय, मोबाईल वर आराम पोहोचतो. वा. मोबाईल खेळ ना मग मोबाईल वर. पागल आहे का? वा. 3 GB रॅम वाला फोन आहे माझा. मारूनचा कुठं 4 GB वाला आहे, अरुणचा 2 GB चा आहे. वा वा. तरी नाही, कळतं. वा रे यार वा दो. अरुणला विचार. अरे यार जरा 2 GB यार. हाँ तर काय आरटेक्स घोष 2 आपला GB चा स्पायडी आहे का रे नाम मोबाईल. आएगा आएगा. स्पायडी ऐक ना, तुला तर डायरेक्ट सीझन 3 चा ओपन झाला ना वीक 3. RTX रोमन YT. त्यांचा आवाज का येत नाहीये? काय हा. त्या लोकांना पण डिस्कॉर्ड वर बोला. ए शिनू एकचीच वॉचिंग येते, तू स्वतःच नाही बघत. बघतोय की, मीच बघतोय. मग माझी वॉचिंग तुला का नाही येत? म्हणजे मला 2ची दाखवली पाहिजे, मी पण बघतोय ना. दुसरं कोण बघतंय? मी आणि तू 2ची वॉचिंग आली पाहिजे ना आता. आता नवीन चॅनल वर करतोय रे मी, दुसऱ्या चॅनल वर. मग त्याच्यावर नाहीतर त्याच्यावर आली असती 4-5-6 मला. मग त्याच्यावरतीच कर ना मी. अबे ते सबस्क्रायबर वाढत नाही रे, ते इनॅक्टिव्ह जाऊ दे. मग राहू दे ना. फायरवॉट सोबत बघ काय झालंय. फायरवॉट मग काय झालं? ते सबस्क्रायबर उलट, तू उलट स्विच केला ना तू गेम, बघायला कोणच येत नाही. माझं बी तसंच झालंय. स्क्वॉड हाऊस मध्ये एक प्लेअर उतरलाय. मग टाकत जा ना COC चे पण गेम. नको मला खेळायचं नाही, सीओसी बोर होते. काय माणूस आहे, COC ला बोर बोलतोय. अरुण दे रे 2 कानाखाली याला. अरुण एसकेला कानाखाली दे म्हणे 4. काय माणूस आहे, COC बोर वाटतं याला. तू आता खेळतोय, तुला काय ए माहिती. माझ्याकडे बंदा आला, माझ्याकडे बंदा आला. येऊ दे की. सरक ना तरी, मारून टाकतील मला. हात बी होत नाही हा झाटू. अरे बंदा येतोय बोलतोय तुला. काय केवढू बंद आहे रे तू. नाही खाज आहे तुला, नाही खाज आहे तुला. अरे तू आता तरी सरकायचं ना केवढू. अरे झाटू तू बंद आहे तर तूच म्हटला. राहू दे तू. ती नरसाळ आहे रे हा. मला हेल्थ किट घेऊ दे. काय मजबूत घेऊन रे एस्केप राईट. ह्याला स्क्वॉड हाऊस मध्ये एवढं लूट भेटलं होय. काय मजबूत आई मजबूत भाऊ, स्क्वॉड खाते ती अख्खी. त्याला एक एक्सटेंडेड मॅच भेटला की 8 गोळ्या आले. मग मला काय फक्त हे गनच नाही भेटत आहे, काय आहे? तूच बनवते साला. अरे मग मी बनवते तर मला तरी भेटलं. चला आता एक गेम भेटली आपल्याला.
डीपी भेटली तर मार करा. इथे ये बायसन दे बायसन घे. आलो मी. कोणी या पण घेऊन जावं इथं बायसन. I got supplies. नाही बायसन नाही बघ. अपने को मांगता एटीएम. एकेम लग्नात आले काय तू? कोणाच्या तुझ्या तर लग्नात येणार पण नाही. नको पण बोलणार बी नाही तुला. 4-5 दिवस लावतील. काय I got supplies. डीपी कर रे मार्क. हा थांब मी आलो एक अरुण सगळे एमो हे करून घे त्याचे. एक बी एमो सोडू नको. ते आहेच तसं त्याने तसंच केलंय. एक पण एमो सोडली नाही त्याने. एक्स्ट्रा का नाही का? चांगल्याला पहिले उचललेली ती भेटली. अरे पिस्तूल मधली पण एमो नाही सोडली. I got supplies. अरे अबे कोणत्या गन मध्ये एमो आहे का नाही? अजून भेटली ती. जाता वापरतात ते पण त्यामध्ये हेच नाही अजून गोळा. 60 एमो भेटली की 30 60 करून किती एमो भेटली? 157 झाली 147. इसके 12 नाही द्यायची पण गोळ्यांची. सगळे एनिमी संपले आहे. एवढेच होते दोनच होते. अय अरुण घे रे रॉक तुला एक वाटून मागाशी तुला 5 पॉइंट दिलते. मला डीपी दे रे. कर्ज तेरे पे अभी. हो. मी मिनीचे 220 कुठं सोडलं? किती अरे Enemies पुढे ahead. यूएमपी होती ना? 220 गोळ्या सोडले. 220. आलो. 180 आणि 210 रे. आहे ना. अरुण फाय दे रे थोडी. स्प्राईट आहे का? ह्याच्यात अरुण. नाही. हा तू 5 चे सोडले का 7 चे सोडले जस काय? 9 नाही काय करू? 5 चे माझ्याकडनं घे. म्हणून होतो यूएमपी नाही मार्क केलं यूएमपी नाही भेटत नाही झाली. अरे इकडे कुठेतरी होती या घरात. इकडे कुठेतरी अशी. Enemies ahead. उजी भेटली. Let's हे go. बघ ह्या टेरेस वर जा बायजन भेटेन तुला. Enemies ahead. अबे डबल स्टोरी आहे ना हे बघ. Enemies नवीन ahead. गाणे काय नाव घेतलं? बायजन नवीन. पायजन नवीन आहे. अरे नको आहे मला. 5 पण पॅन काय बघितलं काय? नाही रे. हा तेच पाहिजे. खाली टाकतो 100. घे. ओके चल भेटला. अजून एक नवीन आली पी म्हणून काहीतरी P9. अरे तीच बायजन आहे. तीच आहे बायजन. अरे नाही रे पी काहीतरी नाव द्यायचं बायजन नाही लिहिले. ले तेरे को 3 अरे बायजन आहे त्याच. बघू ना भेटली तर. बस अरे पड जहर मिला जहर. मला पण 300 होती. रॉक्स अरुण के नंबर 1 नंबर हरामी है साला. ये जहर मिला मेरे को ये जहर. क्यों रे क्या हुआ? अरुण 1 नंबर का. बायजन घ्यायची का? अरे नको सोड रे तू चल. यूएमपी भेटली. नको अच्छा मी एकटाच मारला टाकला. भारी असेल तर. ही गाडी कोणी आणली रे? आय ड्राईव्ह ह्याच्यात चल ना बंदवाल्या गाडी. थांब मी चालवतो. ही ओपन गाडी आहे पडेल. पडणे दे. पडेल. जॉर्जिया पुलला. थांब ना इथं चक्कर मारू. थांब ना इथं. आता काय पण तूर लॅग खरंच एक जागेवर थांबा जरा माल घेतोय. कोण
कोणच नाही आलाय, लुटूया का? काय लुटणार आता तू? किती लुटणार आहे तेच आता? तर, चल ना मग जॉर्ज. तिकडे घेतोय ना हे. काय आलं रे? घुसला. घुसला ग बाई घुसला. इसके बोमलते रे. Excellent work. एक्सिलेंट वर्क. कालची व्हिडिओ बघितली, अजून एक टाकली ती. अरे तू किती टाकतो रे? बोर होतं बघ. मी तर ओपन करत नाही. तुला काय करायचं? हा? चांगलं तरी असं नावाज चाललं ना. तुझे व्हिडिओ आहे म्हणजे बोरच असणार ना तुझ्या सारखी. बघ जरा, मागच्या वेळी गाणं काय टाकलं? काय? आय एम द गॉड. वा, यू आर गोड. आहे का तू? यू गॉड. आर गोड. गॉड मधला काहीतरी आहे का चीज God. तुझ्यात? काहीच नाही. अरुण हरामी है ऐसा हर्ष कह रहा है। नहीं यार हरामी नहीं है। अबे वो तेरे पास गन थी ना, तू मारा गाडी नहीं आली, ना? गाडी आली. गाडी किधर है आली, किधर है? जॉर्जचा स्क्वॉड आउट. जॉर्जचा स्क्वॉड आउट. स्क्वॉड आउट, स्क्वॉड आउट, स्क्वॉड आउट. पता है पता है पता Enemies है. ahead. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. 2 जण आहेत. और किधर है? अंदर गया ना? बघ जरा कुठे तो. नाही एकटाच होता रे हा. नाही, 2 जण होते. कार 9. अबे ओम वाचा, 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 वाचा. वाचू त्याला. इथं प्लेअर अजून एक. काय? एसकेटी एक नंबर स्ट्रीम देख मैंने काय? ए हेल्थ घेऊ दे रे. चल ना इथलं प्लेअर बघू ये. एसके M4 पण उचला तुम्ही मित्रांनो. हेल्थ द्या ना तुम्ही. हेल्थ मी पण देतो, उचलून थांब ना द्या. जरा. काय माणसं आहेत. अरे दे ना, मरेल मी. इकडे वरती आहे. वरती कधी गेले रे तुम्ही? दे दे दे, आलो. सोड. सोडली ना. हे घे बूस्टर घे. दे दे स्कोप दे. आहे का कोणाकडं? अरे काहीच नाही. हा. अरुणला पडली. हा, अरुणला ऑन पडली. पडली बॉडी. अबे 2 साइडला. लेफ्टला कोण आहे? स्कोप द्या रे मला. लेफ्टला प्लेअर आहे हा कुठलं तरी. M4 कोणी उचलली? Enemies ahead. एसके की एक स्ट्रीम देख मैंने और अरुण ने ऑल पे मजे लिया. एक बंदे के मजा. अरे त्या दिवशी अरुण खेचत हा का? ऑल वरती चालू होतं, पण हे तू ऐसा आहे, तू ऐसा आहे, तू Enemies ऐसा आहे. ahead. मजबूत मस्ती करत होते हे लोक. माझा आवाज येतोय तुझ्या स्ट्रीमला? अबे 2x से कुछ घंटा नहीं दिख रहा. स्पाइडी कुठे आहे रे? गाडीतच. रेड डॉट आहे फक्त. एक बंदा लेफ्ट को है रे. पेट के इधर है. हाँ चल निकलते हैं क्या? एक बंदा पेट के इधर है. रश मारेंगे. भाग रहा है. आगे चल ओपन में वो.
अरे शिनू, ये लोक मागे गेले. रुक रुक, आ रहे बंदे, आ रहे बंदे, आ रहे. रुक रुक रुक, आंदे. कुठून येतात ते? राइट साइड, मेरे राइट साइड से है पूरा. पड़ी बॉडी. पड़ी, चल. एक नॉक. सॉरी अरुण, एंड रियली रियली सॉरी. Enemies ahead. इथे एक जण आहे M249 वाला. निकले क्या? M249 नहीं तो ये कर देगा. नहीं तो M249 वाले किधर है? मार कर. इस वाले पेड़ पे. Enemies ahead. खड़े करे, किल मिल गया. चल मेरे को. चल आगे रश करते हैं, 2 ही बंदे बाकी है. दो नहीं, बटे ये लोग. M249 उधर पेड़ किधर नहीं है रे, इधर किधर थे? अरे यहाँ पे भी एक M249 है और एक. Enemies ahead. वो झाड़ी में घंटा कुछ नहीं दिख रहा. स्कोप भी नहीं रे. 2x ही है. और इनके पास है scope. मेरे पास भी सिर्फ 2x ही है. रुकना, इनको मारना ही है. गाड़ी है ना अपने पास? है ना, 2 2 3 3 है. वो लोग ओपन में, वो लोग. अरे यार, यहाँ से हम स्पॉट भी नहीं कर सकते ना. दिखे तो सही. ऊपर से घटिया 2x है. और उनके पास 4x है, लेना वो. किधर है? उसके M16 पे लगी है. अरुण किधर है? तेरे पीछे. देख दरवाजा तोड़. भाई भाई, ना रे. टुक चालू है. अबे चल नहीं भाग. गिरा है उसने, 4x नहीं चल गिरा. भाग, चल भाग, चल भाग, चल भाग. मैं इसको स्पाइडी को लेते हैं. बेटा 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 बेटा. तब से ठूप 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 चल रहा है साला, दिख भी नहीं रहे. एक दिखा अभी, देख. आई देख, दूसरा बंदा पेट किधर आया. बोल रहा हूँ तेरे को, पेड़ के इधर है बंद. ये देख, ये कहाँ पे जा रहा है अरुण. रुकना, वेट करते ना, बराबर जा रहा है. चल उधर उधर चल. ओ यूएसबी लेके आनी थी रे. ले, पेट्रोल खत्म. अच्छी जगह पे खत्म हुआ. वाह. दूसरी है ना. अपने पास गाड़ी की कमी थोड़ी है. गाड़ी तो कोई भी खरीद, उसमें पेट्रोल कौन डलवाएगा. तू क्या देखे बोलो इस 2x से? खालची यूएस फोडून टाका. मत करना अबे. फायरिंग मत देना, लोकेशन चली जाएगी. अरे खालची यूएस फोडून टाका. अबे ऊपर आए. चल चल आगे चल. अरुण को उठा, मेरे पास हेल्प नहीं है. रुक रुक, स्मोक करता हूँ. अरुण को उठा. इसके रुको, साले पता नहीं रहेंगे किधर किधर है. अरे हेल्थ किट है क्या? AWM इधर चाहिए. AWM बोल रहा हूँ, टीपी चाहिए. ओम वाला किधर है? ओम वाला ये देख, मैं हूँ ओम वाला. मैं ही दोनों गए क्या? दोनों गए क्या? ओम वाला हूँ. चल जोन में चल. अबे दोनों गए क्या ये लोग? नहीं, अकेला था ये. नहीं नहीं, और एक था. हाँ, अच्छा तो अच्छा, डीपी नहीं- ओम इसकी है. ओम और डीपी. अरे शिनू, चलना यार, जोन में जा. अबे स्कोप चाहिए हमको. मेरे पास भी नहीं है ओम रह के भी.
स्पाइडी का क्या चल रहा है रे ये? ऑफलाइन ऑफलाइन। चल भगा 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 भगा। उसमें फ्यूल नहीं ना? कड़क रे। अकेला था ये। ये नेड किसने किया? अरुण। चलो चलो चलो। अबे 3x से दो तो दे बे। अबे हाँ है मेरे पास है। क्या बंदा है रे तू? चल जल्दी अगले ड्रॉप पे ही चले जाते हैं। I got supplies. 4x से नहीं ले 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 मेरे पास है 4x है मेरे पास। उसको दे दे। वो देख ड्रॉप गिर रह जाएंगे। किधर है ड्रॉप? अरे वाह वाह। अभी मेरा ग्लिच हुआ। अभी मेरा ये रेड जोन है, रेड जोन से मत ले, दूर ले थोड़ा। एक इसके रुक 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 रुका रुका गाड़ी रुका। दूर दूर रहो भाई। अरे रेड जोन के बाहर है बे, देख तो सही। हाँ चलो। क्या बंदा है रे पागल। ये देख। साइड में यूएस है, वो लेते। क्या चल रहा है मैं बताते। पाइडी मरेगा अभी। इधर रोक नहीं तो, ये जगह भी बहुत गंदी है। यहाँ पे सैंडविच होते रहे। हाँ। चल नीचे जाके इसमें रूम में। ये वाले आप रुकते क्या? Enemies ahead. आगे आगे चल। Enemies ahead. उधर बंदे बोल रहे ये। बंदे क्या रे? जहां टू। Enemies ड्रॉप पे जाओ। ahead. अबे गाड़ी है, रुक गाड़ी है इधर। नहीं नहीं जल्दी ले। ऊपर गाड़ी है बे, ऊपर गाड़ी है। लूटते दे मत उतर। हाँ इधर ऊपर गाड़ी है। किधर जाओ? ये साइड वाले रूम हाँ में। वेयर हाउस से ले, वेयर हाउस से ले, वेयर हाउस साइड से। गाचो गाचो हुआ है ऑलरेडी। हाँ यहाँ पे गाड़ी है। कौन मार रहा है एनर्जी? ये देख अरुण क्या बोल रहा है गाड़ी में। गाड़ी में किधर अभी कुछ ना। अबे जोन इधर ही है। वही तो बोल रहा हूँ, अगला जोन भी इधर ही था। इधर बंदे थे शायद, वो बोल रहा है। और गलत जगह ले ला। गलत रुका है, बहुत गलत रुका। चल निकल गए होंगे चल। अबे ड्रॉप था इधर। वाह। इधर ड्रॉप है। हाँ क्या मिला? MK। तभी थे इधर बंदे। वही तो। चल जोन वाले घर में ले, आगे वाले। अरे वो आगे वाले। Enemies ahead. उधर किधर घर है बे? उधर पागल है क्या? अरे ले ना। जोन के बाहर आगे वाले लेते ना। ले। वेरी गुड। कर ले। अबे मत कर अरुण। अभी उधर ही चल। अबे वो बहुत गंदी जगह है, वो लैग मार रहे हैं।
स्मोक करके आगे चलो रे। मत कर मत कर, Enemies ahead. उधर से मत निकल, और फायर भी मत कर। Let's go. राइट को आ, राइट। ओ देखो देख पढ़ने चालू। चल उनमें हो रही है तब तक चलो। अरुण के नजदीक ही हो, अरुण मत जाओ उधर से। यहाँ पे भूसे भी से उधर चल। भूसे में से अरे खूब पुड़े रे। अपने को पड़ रही है, मेरे को पड़ रही है। शी यार ऑम पडली मला। शिनू शिनू खत्म। सीधा ऑम मारा उसने। शिनू मेरे पास से ऑम ले ले। शिनू नहीं मेरे आ पास से सकता, ऑम ले ले, पड़ेगी मेरे स्मोक को, डाल पड़ेगी। स्मोक डाल स्मोक डाल स्मोक डाल ये देख ये देख, स्मोक ऊपर डाल आ रहे, देख अरुण आ रहे। स्मोक डालना भाई, स्मोक डाल। और ऑम ले ले। जा जल्दी सा, जोन आ रहा है, जल्दी सा। ऑम उठा, जल्दी जल्दी ऑम उठा। साला तेरे चक्कर में फंस गया मैं इधर। अरुण को और फायर दे। ये वाला चिकन डिनर चाहिए रे अभी। वो 3 ही बंदे। ये वाला चिकन डिनर चाहिए। शिनो बहुत गंदी जगह है ये रुकने की। लेटा है कोई तो। ये बहुत गंदी जगह है लूटने की रे, रुकने की सॉरी। अरुण चल राइट से चल, नो ऑप्शन। उन्नीस सेकेंड, मरोगे तुम लोग जोन में, भाग लो। सीधा भाग, सीधा भाग। 19 सेकेंड है, 10 सेकेंड। भाई कितना घटिया जोन है ये। जोन से मरोगे, जल्दी भागो। मेरे भी चांसेस जोन से ही मरने वाला हूँ। हेल्प नहीं है ना? हेल्थ है मेरे पास, थोड़ा लेट कर दिया रे अपन लोगों ने। पहुंच सकता है तू। शिनू तू पहुंचेगा, ये अरुण का पता नहीं। अरुण की हेल्थ जानी चालू, और बहुत फास्ट जा रही है हेल्थ। वाह, जल्दी भगा, जल्दी भगा। पळा चल चल, इतनी भी नहीं जा रही। पळा, आता फास्ट जाणार। मार, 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 मार। खत्म कर दे। इसमें फोरेस्ट कब लग गया बे? वो देख सामने बंदा। मत ले पिक, पहले हेल्थ कर ले। जाओ, अभी निकल ले आगे, इसको लूट के। इसको लूट ले पहले।
वो देख सोया है, हेड पे ले एकदम परफेक्ट। ओह शिट, खत्म कर दे, खत्म कर दे। खत्म डायरेक्ट। अच्छा डायरेक्ट किल था। हेल्प कर ले, बाजू वाले को लूट और आगे निकल। Fall back to safe zone. बोल रहा कुछ हूँ नहीं मेरे निकल, पास, 15 सेकंड ही है। अरे इसको लूट, लेफ्ट में लेफ्ट में लेफ्ट में, कुछ ये नहीं देख मेरे इसको पास। मार। अबे टाइम नहीं मेरे पास। गया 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 अपन गया रे। उसकी एक भी नहीं लग रही। ले लगी, ले इतनी मजबूत लगी कि तू गया। क्या करूँ रे, बहुत ही कोशिश किया रे। #2 MVP of the boss। तू बचा रहा इसलिए एमवीपी था, नहीं तो मेरा घंटा। तू बता, हम दोनों बेस्ट फ्रेंड है या? हाँ भाई है यार, मेरा बेस्ट फ्रेंड मेरा है। हम दोनों बेस्ट है। यस ब्रो, चिल ब्रो। अबे स्पाइडी यार ढंग से खेल नहीं रहा यार, ऑफलाइन जा रहा है। निकालो निकाल इसको। इसको। इद्रिस को ले, इद्रिस। रुकना, हर्ष वगैरह है क्या देखता हूँ। हर्ष नहीं है, चल। आज बाल काटने जाना है, बाल सब काट ले सब। नीचे का सब काट ले, बाल नहीं कुछ नहीं। भांगरायचं पण आहे। हाँ भांगरून येतो ना सगळं। ये। भांगरून आलो नाही, थांब। बाल बहुत ही बढ़ गए। अभी साइड से टकला। किती गाडी चरबी होती रे यसके त्याच्यामध्ये, गाडी घेऊन एकटा फिरते भाऊ। मेला ना शेवटी। हा ना। जीना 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 थोड़ा बुला। जिसको देखो गेमिंग गेमिंग वाईटी। अरे अच्छा आता बघितलं नाही उडी मारत। साला खुद भी नहीं जाता, हमको भी नहीं जाने देता, इसको भी नहीं जाने दूंगा। अरे हा बघ जॉर्जो पूल बोलतो अरुण। अबे लूट नाही भेटत रे, काय करायचं? रोज ऑफ चल, साइड में ही है। चल। रोज ऑफ या गोरे गोपाल। रिजॉक। रिजॉक रिजॉक। ये सीजन के एंड में भी अगर मैंने तो मेरा 100 आरपी होगा, क्योंकि ये सीजन के एंड तक मेरे को मिल जाएगा। रॉयल पास क्या? हाँ सिर्फ क्या करना पड़ेगा पता है? क्या 10 दिन पहले ले ले, सिर्फ 10 दिन नहीं तो। क्यों? हाँ। अबे 10 दिन पहले काय को ये हो जाएगा ना, नहीं तो सब तो, थोड़ा बचा होगा ना मिशन वगैरह। अच्छा एक एक दो दो मिशन हाँ बचा कर रहता लेगा ना होगा। वो। हाँ आराम से कर लूंगा वो तो। मैं तो अभी से करने लगा वो भी मिशन। तू रॉयल पास के भी मिशन करता रे, पता है क्या? हाँ कर रहा हूँ मैं वो हाँ भी। वीक 1 के सब कंप्लीट भी हो गए मेरे। ठीक है सिर्फ फिर। कलेक्ट नहीं कर सकता रॉयल पास की वजह से। अबे तू जब ये कर खरीद लेगा, इजी खरीद लेगा ना, रॉयल पास ले लेगा तो। मैं जल्दी एक उतर डुओ गया। आ रहा है, एक डुओ आ रहा है सिर्फ। स्क्वाड भी वेयर नहीं हाउस हुआ। में उतरा, वेयर हाउस में उतरा डुओ। और नीचे आ जा नहीं तो। अरे ये रेड डॉट क्यों नहीं Enemies उठा रहा ahead. है? और भाई सब स्क्वाड हाउस में उतरे बंदे, पूरी स्क्वाड है स्क्वाड हाउस में। इसके स्क्वाड हाउस में बंदे। हाँ हाँ मैं साइड में आ गया, तेरे पीछे हूँ, देख जरा। अबे ये गन नहीं रे, जम क्या आ रहा है बंदा। किधर आ रहा है? अपने पास। शायद हाँ, अभी जम किया था। कौन सी गन है क्या एक्स्ट्रा?
उजी है यार, वो देखो अबे उसको यार। पकड़ इसको। खा भी गया उसको। मैं क्या बोलता हूँ, ऊपर चले क्या, ऊपर साइड? ऊपर जाओ, हाँ, ऊपर निकल जाओ उसको। कई लोग पीछे से मार देंगे। नहीं मारेंगे। इसके ऊपर आ जा, और तुम लोग लूट दूर नहीं हो। अपने पास। मेरे पास सिर्फ एक उजी है। तेरे को पड़ी शिनू? हमको नहीं पड़ रही, तेरे को पड़ रही, हम आ गए ऊपर। इधर कोई नहीं मेरे को है। नहीं पड़ी। अबे क्या छूती जगह यार, एक नहीं मिलती इधर कुछ। मेरे पास भी 4x लगा के दो। तो खा लो। जाओ उधर। बहुत भागा। अरे जंप मार ले मेरे दोस्त। तेरा अरे दोस्त नहीं, दुश्मन है वो। अरे लेवल 3 की बैग दे रहे हो, उसमें भरने के लिए कुछ तो दो। हाँ, बंदा हो सकता है। लेवल 3 के बैग है यहाँ और पे आधे से बंदे ज्यादा का सीन खाली है। दिखा उधर। डबल स्टोरी में बंद है। पीछे देखो। पीछे पूरी एक स्क्वाड है वो डबल स्टोरी सब में। अपने आगे ही, उधर ही है बंदे सब। और अपने पास गन नहीं है, वाह। गाड़ी ग्रीस की, अभी मुझे गाड़ी की। अरे यार बचाओ, बहुत लो है वो। बढ़िया तुमको। पत्थर के पास ये लेफ्ट में। अरुण आगे क्यों गया रे तू? ओए उसी से इतना दूर से मारा। शिनू आजा उठाने जल्दी। डाउट लग रहा है कुछ तो, आजा जल्दी। मेरे को भी गंदा स्प्रे दिया उसने। बंदा आ रहा है। अरे उसी से इतना अरुण दूर तेरे से ऊपर मारा, बंदा आ रहे हैं। वो भी पूरा हेड। दो बंदे तेरे इधर। हेल्थ किट है ना? बैंडेज है। नीचे आ गई। ले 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 ले। अरुण पीछे आ जा, अभी बोल रहा हूँ, क्योंकि 3 बंदे उधर। पीछे आ जा। तुम नीचे। ये मेरे को गड़बड़ लग रहा है कुछ तो, उसी से डायरेक्ट इतना हेड। पता नहीं। अल्टीमेट प्रो भी इतना नहीं मारता बे। वो तो उसको रेड डॉट भी नहीं लगता, तो भी देखना। अरे नॉन स्टॉप हेड दिया मेरे को। तेरे पास कौन सी गन है, टॉमी? टॉमी। तेरे पे आया था देख बंदा। बोला मैं। अंदर कैंप करके बैठा था इसके। जैसे अंदर घुसा वैसे बंदा मुड़। वो घर के अंदर फाइट होगा। घर के अंदर फाइट होगा होने। चल शिनू निकलते हैं, इन लोग का कुछ तो गड़बड़ लग रहा है। अरे भाई साहब थोड़ा बचा नेट से। इसके चल चल चल। अरे गन नहीं है क्या, चल चल चल। एक ही वाला किधर है पता नहीं अभी। अंदर नेट डाल। राइट में बंदा है, राइट में वो लाल उधर है ना। आगे आगे राइट में। वो राइट में आ गया। ये शेक पे आ गया, शेक पे काला शेक। ये देख ये देख। मेरे को गड़बड़ लग रहा है शिनू। हैकर होगा। कर इसको, टेक कर इसको। कहर फायर। अभी बहुत मेरी आंख की है। 8 का केडी अभी किधर से कूदा पता है क्या इसने? दूसरे को देख इसको। 1.4 का केडी है। ये अकेला हैकर है। कहर फायर 8 का केडी। ये हैकर ही है क्योंकि इसके पास ज्यादा हाँ 66 मैच हो गए, चल आजा बाहर आजा। रिपोर्ट तो कर। अरे यार भूल गया, चल मेरी तरफ से कर दे डबल चिपका के। डबल नहीं होता रे मेरी जान। आजा बाहर जल्दी आ। हैकर है, 100% हैकर है, मैंने देखा अभी। आजा बाहर आ हट्टू। गया ना बाहर।
100% वो हैकर है। हो रहा है। किसका गटर खुला रही है? इसके इधर चोमू ओए मैं मोबाइल पे हैक करूंगा तो चलेगा क्या? कर ले, बस हमको दिखना नहीं। नहीं मोबाइल पे थोड़े ना तेरे साथ खेलता। अरे यार ये बंदे पहुंच गया था मैं ऊपर। तेरे को जाने ही नहीं देंगे देख। सच में ये रेड वाले तेरी तेरी कुतिया भाग गई। जा किसी को नहीं जाने दूंगा। हाँ नहीं तो हाँ नहीं तो चल मार खटा अरुण। मल्टी बेस। तो अपना इंडियन सर्वर ही है ना, तो मेरा इतना हाई पिंग क्या है, 250 का पिंग दे रहा आह, है। कितना बोर हो रहा है रे आज। अल्ट्रॉन 150 तो चलेगा 150। TXR अल्ट्रॉन। आज कितना, एक चिकन डिनर होना रे? एक ही हुआ आज। दूसरा #2 है। 2 आया है ना, कल 4 वो हो भी गए थे। वो भी जीत जाते हैं यार। आना, तुम गांडो लोग नहीं थे ना। तेरे को खेलने आता है क्या? नहीं आता हमको, सिखाना। एस्केप पनौती इसके एक अच्छा। नंबर का, उसने पहले हगा तब सब ओए चले गए। ऑम लिया तो मेरे हाथ से फिर भी नहीं मार पाया, फिर बोल। अरे फिर भी नहीं मार पाया, जोन के बाहर था बच्चा में। पता है हाँ क्या? वो भी बात बराबर है। एक बराबर। स्क्वाड, दो स्क्वाड, एक सोलो, दो स्क्वाड और एक सोलो। अभी ब्लैक घर में कुछ नहीं मिलेगा देख अभी तेरे को। आना है क्या अभी तेरे को? तो तू बोल। है ही पनौती तो। साला तू जब भी जाता है उसमें कुछ नहीं मिलता। 2 जन फैक्ट्री जाओ। लेफ्ट में एक एक जन जल्दी आओ मेरे साथ। वो देख उसको M16 मिली, मेरे को M4 मिला। अभी तू नहीं आता तभी सब कुछ बराबर मिलता है। मैं इधर आ गया। Enemies ahead! Enemies ahead! मैं पूरा ग्लिच है इसलिए मैं अंदर नहीं आ रहा। क्या कुछ नहीं और मिला उन तेरे बंदे इधर। यहाँ पे गन नहीं, देखो यार मुझे Enemies ahead! बाहर बाहर बाहर। Enemies ahead! मेरा वही ब्रीज। मेरा ग्लिच हो गया यार। मैं किसी के लिए M4 लाता हूँ, मेरे में कुछ तो अबे क्या ग्लिच है ये? दिख नहीं रहा है अभी। जल्दी आओ रे, मेरा ग्लिच हो गया। और एक नॉक के अंदर। मेरी एमी खत्म है, एमो। अबे जल्दी आओ रे, अंदर कोई नहीं क्या? नहीं क्या मुझे यार। इसके अंदर आ जाओ, अंदर आ जाओ एक। अरुण ऑफलाइन है क्या? क्या जाते हैं ऐसे? अरे यहाँ पे इधर के इधर ही 4 बंदे मारे स्क्वाड के। अंदर बंदे जाना अबे। अरे वो देखो वो भी नॉक हो गया। जा रुक तो जरा। सही। अरे अकेले स्क्वाड पे जाओ क्या, रुकना जरा। वाह। गोली नहीं चली बिल्कुल। 200 के आसपास गोली मेरी खत्म हो गई है। घंटा 200 बहुत मारा तूने, पूरा आधा सर्वर 200। ये साल इनके पास 200 गन है नहीं वो थी, इनको खाली। मारा था क्या तू? अरे देख पीछे 1 2। हाँ तो देखना, गन नहीं थी उनके पास। 57 की एमो ले लेना यार। उन क्यों कह रहे ऑफलाइन?
कहाँ से दिख रहे सैम के आने हैकर साले हेलो ब्रो अनुष। ओहो दिखा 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 नेट डाल दे पहले नहीं तो। अकेला बंदा है वो अंदर। तू हंसा मतलब अकेला नहीं है बाबा मैं किधर हंसा बे, पागल है क्या? बेकार है देख। एक ही स्प्रे में दोनों नहीं नहीं, उसके इधर नेट डाल दे, वो अंदर घुस जाएगा वो। जीने के इधर है वो। एक अंदर नहीं रुको रुको एक अंदर आया एक बंदा अंदर आया रुक हमारे जा घर के अंदर आंदे उसको, ऊपर गया शायद। ऊपर से नहीं रे नीचे से ही आ रहा है पैर का आवाज लेट गया वो, कुछ मत कर। पूरा राइट हाँ वो दिख देखो रहा लेटा है वो देखो लेट गया देख, लेट है, लूट रहा है साला, उस लूट रहे हो उसको। वो लूट अपने रहा है बंदे उसको को लूट हाँ रहे चू किया फटाके देख उधर की नहीं बज रहे। अभी वहाँ पे जा रहा हूँ मैं जरा हम भी बम फोड़ के आए 7 किल हो गए मेरे तुम लोग किधर मरे हो रे इधर अरुण ऑफलाइन गया था, मेरी एमो खत्म। ये तू है वो नहीं, मैं अंदर, वो देख दोनों हमारी बॉडी। अच्छा दोनों के पास अरुण के पिस्टल पास है एकेएम थी। तूने अर्बन स्कैवेंजर उठाया मैंने उठाया। तो तेरे पास पहले से था अर्बन स्कैवेंजर दूसरा प्लेयर है वो, अरुण है वो। नहीं हाँ अरुण के पास से जा, एक ही बंदा लग रहा है, जा हाँ बाबा हर बार एक ही बंदे एक ही बंदा है, जा। आते रहते अबे खुद को मार रहा है गोली वो, लग नहीं रहे उसको, देख। कितनी गंदी हो रही फाइट इधर। बिल्डिंग में ही हो रही फाइट बिल्डिंग ये देख, भारी है, देख पूरा देख। बाहर बंदा है नेट डाल दे उधर, नहीं तो मॉली डाल दे। रुक जाओ लोग फाइट कर रहे हैं जैसे खट पर्सन लोग बंदा लगता है तुम्हारा भी पैर तेरे को वैर लेफ्ट खोल वाला, तेरे को देख लिया उसने, लेफ्ट वाला। ये ऊपर वाला बंदा है ऊपर यहाँ पे भी कुक करके नेट डाल देना इधर। कहने पे फिर आ सकते हैं नेट डाल नहीं देना। है मेरे पास वाह, नहीं है मेरे पास बत्ती तो 7 गोल किल कर हो गए फिर, अभी बत्ती बित्ती गोल करने का है। अभी उसको कुछ नहीं है मेरे पास टैंक के अलावा बंदा वो नीचे वाला अलग स्क्वाड का लग रहा है। नीचे आया नहीं ऊपर वाला नीचे आया जो अलग आया था ना उसको इसने मार दिया अबे लेटा है इसके, ये पेड़ है ना, पेड़ ये देख, ये नहीं पेड़ सामने के वाला। पास नहीं नहीं क्या पेटी है पता नहीं, ये देख, ये देख, पेटी लग रहा है वो। पेटी है अबे राइट लेफ्ट को तेरे, एक हाँ बंदा नीचे सामने वाला पेटी है। पेटी है रे ये देख, लेफ्ट को आया पूरा बंदा, राइट लेफ्ट में बंदा उसको आने दे, उसको आने दे। उसको लग रहा है मेरे को पता नहीं वो बहुत रोटेट कर रहा है शायद ऊपर देखो ऊपर से दिख तो नहीं है ना आप यहाँ राइट में राइट नहीं तो बारी में से दिख जाओगे ऊपर से मार दो राइट से भी दिखते हैं खिड़की से। अरे हाँ हाँ रे मैं आगे क्यों चला गया क्राउच हो जाना, क्राउच। रुक जाना वो देख बोला ना उसने उसको मारा
एमओ अभी मिली वाह क्या हुआ रे अरुण को ऑफलाइन है क्या अरुण वॉइस नहीं आ रही उसकी बोल भी नहीं रहा पीछे से चला गया वो, भाग गया अरे स्कोप रखा है इधर उसने सर अरे मला काल आले ओके ओके बोल अच्छा सामने बंदा है हाँ इसके तो एकटा आहे तू पण एकटाच आहे आई नो यार बॉटची ऍक्टिंग करतो का बस का करेक्ट आला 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 येतो येतो येऊ दे M4 ठेव हातात स्प्रे बघ लेफ्टनी आला बघ कडक रे बॉट मारेगा तू बॉट मारेगा बॉट मारेगा बॉटच्या नावाने केवढे येतात रो ओ कतई क्या कुछ नहीं है इसके पास याच्याकडे लूट अख्खं लूट करून बसलेला सगळ्यांचं सिक्स एक्स एट एक्स सब कुछ है बाबा बॉम्ब एवढे का उचलले ह्याने हा दोन ड्रॉप कर आणि हे उचल एमओ उचलतो एमओ जाऊ का रे यार 8 किल झाले माझे चल जाऊ जा की रश कर आता तेच तर 8 किल झाले पोचकी डायरेक्ट घुस पोचकी मध्ये आता पोचिंकी मध्ये कुठे बंदे असतील आज तर एक स्क्वॉड असणारच ब्रिज कॅम्प करूया तू आणि ब्रिज कॅम्प खूप खराब करतो वरती काय आता तुला टॉवर स्नायपर वा लुटेड टॉवर कोणी बोलला लूटेड आहे लेवल 3 समोर हेल्थ किट पडले काय जसं काय काय भेटलंच नाही तुला सगळं भेटलंय सगळं मग जा की मग झाटू काय लॅग खाली प्लेयर आहे तुझ्या कुठे रे आवाज आला मला पण लॅग मारतोय गेम खूप बग्गी लेफ्टला घे की पडली ते बंदा है पीछे आपके मार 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 मारून टाकायला अरे वाचला दे दिसला का पुढे स्ट्रेट सामने हा दिसला दिसला पेड़ के पीछे बंदा होगा बड़ा वाला पेड़ के बाजू पळ की पडतीये इकडं वाकडं तिकडं पळ लागली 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 गए अरे मारायच होतं रे थोड़ा सा और थोड़ा सा और आला आला हातात जाणार हम जवळ येऊ दे त्याला जवळ येऊ दे M4 ले लो M4 राईट आला तो पूर्ण बंदा रश करा देखो राइट से M4 ले लो M4 कार 98 पिक करून बसलाय लेफ्टनी पिक कर नाही तर झोपला बघ लेट गया लेट है उसका सर दिख रहा है मॉली कर की वाह काय स्प्रे होता शाबास सिंगल वरती गन कधी गेली माहितच अबे M4 काढून मार
M4 इझी मेला असता तो. ठीक आहे, ठीक आहे. बंदाच दिसत नाही. गेला आता. आणखी हे नाही बघ गेली तिथंच आहे. बघ. ते झाड आहे ना ते पांढरं पार्क तिथं आहे. नीट कर तिथं. गॅनेट है गॅनेट. वाह, उधर नेट कर बोल रहा था, इधर स्मोक कर रहे हैं. वो पेड़ है ना छोटा, इसके उधर नेट कर दे. देख देख राइट को आया देख नीचे. राईट से आ गया. हम्म. वर आहे, वाली. लागली त्याला हेड. दो बंदे. दोन प्लेयर आहे का? असं दो बंदे. हा दोघं. हमने कशाला? मॉली बिली हसांतर कर की तुला ऍडव्हान्स आहे त्याला मारायला. जम का देखो दिख नहीं रहा था. नेड आहे ते. नहीं नेट तो बघ कुठे पोहोचला तो पण. नहीं पहुंच रहा है उसका. कोणी वरून नाही आलं. तू इनको मारना मारेगा तभी निकलेगा इधर से, तो नहीं निकलेगा. तेरे को इजी पकड़ लेंगे. काय खराब नेड करतोय रे हा. दिसला बंदा. अबे काय मारतोय तू. पळाला त्याने जागा बदलली. एक लेफ्टला येते आणि एक राईटला आहे. एकाला करावं लागतं तुला फिनिश. नेट टाक सगळे. कडक रे. थांब तो येईन आता. ये कुठे काय माहित आता. येते. झोपायची ऍक्टिंग बघितली का त्याची. ऑल डेड का? नाही नाही अजून एक आहे. नाही दोघच करत होती फायरिंग. नाही अजून एक व्हाईट कपड्यांवाला. व्हाईट कपडेवाला तोच होता, तू मारला तो. नाही रे मित्रा. अरे हो, ही दोघच होती. पाचला खेळू ओके. यांचे दोन खाऊन पळून चालले. किती रागात असतील ते लोक. हा ना. करू का यांचा. तुझं कॅम्प करतात ऑलरेडी. त्यांचा अजून एक बंदा आहे रे. तिथे तर लागली आहे एक. कोण आहे ती? गाड़ी लगभग स्पॉन है. काय करू मग निघू. निघ. काय 16 प्लेयरच आहे. बॅग मारतोय रे खूप. तेरा मारतोय अभी त्याला. बुर्जी बनेगा बुर्जी. हे बघ, हे बघ, हे बघ. देख. मारो वाचो भागो. गाड़ी जा रही है. M24 ऑम. अरे यार ये क्या है. अरे यार शिट. अरे मी काय ड्रिफ्ट मारायला आलोय का. तेरे को नहीं पड़ रही अभी मेरे पड़ी. को ही पड़ रही है क्या सटक. हाँ तेरे को नहीं पड़ रही है.
तीनों रिकॉर्ड कर रहा है तू गेम? नहीं ये 10 किल वाला डालेंगे ना। डाल। ड्रॉप है देख सामने, राइट को ये रे, लूट ले। राइट है देख। अच्छा, ये लूटेड है, कुछ भी नहीं बचा है। इतना गंदा भी लूटते हैं बंदे। तेरे से तो कम ही लूटते। अपन एक्सपेंसिव है दुनिया में, सिर्फ एक। वो तो है। क्या चिपक रहा है तेरा? बहुत चिपक रहा है ना। क्या यहाँ पे बंदे? इधर कोई नहीं है, लूट ले ड्रॉप। Enemies ahead. ये देख, दिख रहा है क्या चिनो? नहीं है वो, कौन है वो? अरे ये देख बंदा, वो देख अबे गाड़ी मारना, आई तेरे है, पे देख पिक लेके बंदा। बैठा है, मारना उसको, पिक लेके बैठा है तेरे पे। पिक नहीं लिया, पिछवाड़ा निकाला है उसने। गन दिखा रहा था झाटू। अरे देख। पिछवाड़ा निकाला है रे उसने। पिछवाड़ा ऐसा को देख। वाह। हिल गया वो। हाँ, मारना, पीछे जा रहा है। अरे लैग हुआ यार मेरा। कुछ भी लैग का नाम मुंह पे ही रहता नहीं है। नहीं, कुछ भी मेरा रहने चिपक दे, गया लैग गेम। का नाम ही रहता है मुंह पे। टाइप कर दो। अरे चिपक गया गेम, लैग हुआ। चला गया, भाग गया वो पीछे। और वो बंदे ने मेरे पे पिक किया था इतना देर तक, जब तक उसने ना देखा। दोनों में चुम्मा चाटी चल रहा था तुम दोनों। अभी ले ले, वो चला गया। चला गया रहता तो गाड़ी लेके भाग जाता रे, और रिच के पीछे गया सिर्फ। अभी देखना। तेरी भाभी लगने वाली है। बोला ना लगने वाली तेरी। दूसरे ने मारा ये मेरे देख को। देख, हाँ, स्ट्रेट हाँ। स्ट्रेट। गाड़ी आई, तेरे स्वागत के लिए गाड़ी आ रही। वो ड्राइवर को पहले मार दे, ड्राइवर को मार। खत्म करना है तो एक को। ये देख गिर गया वो। ये की एमके। अरे एमके दूसरा आया। वही था। पर एमके वाला इधर से इतना कितना डेंजर रोटेट किया उसने। चल रहने दे, बहुत अच्छा मारा। ए केडी हाइड, केडी हाइड वाले बंदे। बोला ना। सबने केडी हाइड आती है। ये देख, जिसको मारा वो नूप था। चल आजा। चल आजा भाई, मजबूत खेला है। 10 किल 37 आरुम को, kills आरुम को, हुआ। आरुम को निकल। हाँ चल। आरुम को निकलना। अरे रुकना, आने तो दे मेरे को। इद्रिस बात कर रहे तेरे से। नहीं कर रहा था तभी। और ये कौन है? सोल हर्ष। लगा तू। अरे इसके बाद ये मेरा लास्ट गेम। हाँ, फिर मैं ओके। जा रहा हूँ बाल काटने। क्या फिर काटने? शाम को खेलेंगे। नीचे का? बाल काटने। अरे लगा नीचे का हाँ कुछ काट रहे। हाँ हाँ, नीचे क्या, ऊपर का? ऊपर का। वाह। नहीं रे, बहुत बढ़ चुके हैं बाल, दाढ़ी भी करना है। इतना बढ़ चुके हैं? कुछ गलत ना काट दे, देख आराम से।
लेकिन पिछला मैच बहुत अच्छा गया। ले धड़ाधड़ किल पे किल पे किल पे किल। वो दोनों लोग रश करने हैं, वो लोग कितना गुस्सा हो रहे थे अरे यार। ए हैकर है लॉबी मार जल्दी किधर है जल्दी किधर है लॉबी। किधर है? लॉबी देखा मैंने लॉबी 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 मैं लॉबी मार लिया मैंने लॉबी मारो। मार लिया लॉबी। ओह अच्छा ये लोग पहले से लॉबी मार के बैठे। बोल भी नहीं रहे देखना। इन लोग को पहले ही पता था हैकर। अरे यार मैं जैसा देखा इसने जंप मार। भागो भागो जल्दी भागो। सोल हर्ष रेडी कर। शिनू तेरे को लीडर दे रहा हूँ जरा मैं आया बहुत। इसके आ गए क्या? रात खिली है। हाँ बोलना क्या है मिलिट्री ले रहा हूँ। अरे स्क्वाड फुल येते रॉकची ही आहे टीम नंतर खेळूया ना मोबाईलवर येतो ना मी इसके लाइन देखना एकदम हाँ स्ट्रेट। चालेल चल किधर उतरना है देख अपने को। हाँ वो ब्लैक हाउस के ऊपर ही आई है ना शिनू वहाँ पे बारिश हो रही है बहुत किधर कुछ नहीं है। 15 दिन यहाँ पे 15 दिन हो गए बारिश नहीं। यहाँ पे कल रात से चालू है वाह बहुत बारिश होती मुंबई में। मुंबई हड़ अभी 3 दिन बाद गिरी है क्या हड़। फिर उसके कुछ पहले 7 दिन पहले गिरी एक थी ही बारिश में पूरी मुंबई डुबा देता है एक ही बारिश। हाँ तो वो अलग बात है हाँ वो अलग क्या। हर साल का यही बात है। ओए तू मैंने को फॉलो नहीं भेजा था मेरे को भेजा है फॉलो। क्या कर रहा है ऐसा तू? अरे मेरे को नहीं भेजा था क्या तेरे को मैं भेजा तेरे को था। फॉलो नहीं हुआ शायद लगता किया है था तूने अनफॉलो कर लिया। अरे पागल लू क्या मैं अभी वॉशरूम से आया पागल है तू। हाँ वो तो मैं हूँ हाड़ों में दिखने में हाड़ों में लिखने में अबे नीचे उतर गया रे। तो साला तेरे को कुछ नहीं छोड़ता नहीं तो मैं। ओ कतई एम4 स्कारल दोनों मिल तू ऊपर भी उतरता फिर भी कुछ नहीं कर पाता क्योंकि एम4 स्कारल नीचे ही थी हमको भी मिली है भाई। किधर मारा शिनू अबे इसको मार। तो कौन है ये? मेरे को लगा अबे अबे अपना बंदा है। अपना बंदा है। चल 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 इद्रिस के पास चल ओए शिनू चल रुकना आ रहा हूँ ना। इधर किधर है? इधर ही है ना। अरे अबे तू बंदा आ रहा है। दूर हाँ सिमेट्री में बंदा है। इद्रिस चल सिमेट्री में बंद है
I got supplies. कौन सा सिमेट्री वाला गया क्या? AKM with him. हाँ सिमेट्री वाला एक गया। AKM with him. SK लो AKM. डीपी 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 चाहिए चिनो डीपी एमो चाहिए? एमो है क्या उसके? I got supplies. हाँ हाँ थोड़ा है। एकेएम मेरे को लेने डीपी, दे मेरे को। मेरे को भी एकेएम हाँ, चाहिए मैं- थी, रहने दे अभी। ले लो तुम लोग। तू डीपी ले मैं एकेएम लेता। अभी मेरे को ही चाहिए थी एकेएम, रहने दे ले ले। तो डीपी भी छोड़ दूं? मैं एकेएम नहीं छोड़ूंगा इसलिए बोल रहा हूँ। एकेएम का मेरा मिशन है वो मैं करूंगा। मेरे को भी करना है। सुबह से मैं ये यूज ही कर रहा हूँ कब से। तू M4 करना तब तक मैं एकेएम करता हूँ। M4 का मिशन ही नहीं है मेरा, पागल। हाँ तो एकेएम करने दे मुझे बाद में। 5 क्या एमो है क्या तेरे पास? इधर आ तेरा एकेएम होने पे दे मेरा मेरे पास 7 क्या है, 7 क्या है मेरे पास? आना तेरे को M4 एकेएम देता मैं। एकेएम मत दे मेरे को, अभी 5 का यूज करूंगा मैं, बाद में देता हूँ AKM। अरे क्या बंदा है रे तेरे को, तेरा मिशन हो जाएगा दे। एक काम करे, ले 7 की ले ले, रहने दे अभी। हाँ चल रहने दे चल। 5 की नहीं क्या थोड़ी? दू क्या ये ले देना थोड़ी। ये ले 70 छोड़ रहा डायरेक्ट हाफ ड्रॉप किया। अरे जल्दी चलना वापस। मतलब 140 I तेरे got पास। supplies. हाँ 140 में से अभी 70 गया। Form up on me. चलो जल्दी ऑफिस में चलो ऑफिस। इधर बंदे हैं, इधर भी। ऑफिस लूटेड है। चलो आगे। ऑफिस लूटेड है जाएंगे। चिनो चल। हाँ चल आगे चल। पहले लेफ्ट में से आ। चल अरे हर्ष उधर मत जा रे अकेला, इधर साइड आना। कुछ नहीं है इसके पास। कुछ नहीं है लोग यहाँ से लूट के भाग लिए। नहीं इस साइड, ये टॉवर साइड गए होंगे। Fall back to safe zone. कुछ नहीं छोड़ा रे 9mm। हाँ बंदा किधर? Enemies ahead. अपने नीचे। Help. बाजू वाले बिल्डिंग के टेरेस पे चल चल। आ रहा हूँ। बॉट लग रहा है मेरे को, नहीं बॉट नहीं था। A7 उठाने दे जल्दी। अरे यार इसको पड़ी। चल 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 जल्दी। इसको बोला मैंने यार। इसके टेरेस पे। Enemies ahead. कवर कर Enemies मुझे ahead. कवर कर मुझे कवर कर। Enemies ahead. हाँ चल चल मैं तेरे को कवर कर रहा हूँ। भाग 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 उसको बचा। पीछे से पड़ी मेरे को। मैं अंदर आ गया। तू मर गया। साला वेसेस मार रहा है इसकी इधर से। नहीं नहीं नहीं, सब तरफ से पड़ रही, सब तरफ से। कोई स्क्वाड है अंदर ओके। ये देख किधर है। अरे आ गया, तेरे नजदीक आ गया, इधर ही है। अरे नाइसर खत्म कर दे उनको। अबे पड़ेगी पीछे से। अरे एक घुस गया था रे। नाइस रे। उसका 4 नंबर मरने वाला है। उसका 4 नंबर मरने वाला है। रुक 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 रुक। धीरे बाहर आ, बाहर आ। हो जाएगा रिवाइव, रिवाइव हो जाएगा वो। अरे हो गया रे। कतई 700 का डैमेज देखना क्या फटाफट मार। नाइस। तीनों बच गए यार। एक और मर जाता ना। तीनों। अरे सोल को उधर मत जा बोला तो अभी गया, देखना उसको बोल रहा हूँ निकल पड़ेगी। गया गेम से। अच्छा हुआ। रुक मेरा कुछ तो मिशन हुआ।
मेरा भी हुआ, रुको। अरे M4 का कंप्लीट हो गया मेरा। मेरी डायरेक्ट 21। वाह। ये यूएस की देख स्किन। डेली मिशन में M16 से 2 किल करना है यार बस। रुकना, यूएस की किल स्किन। 20 एनिमी विथ AKM, किल 3 एनिमी मैंने विथ एकेएम से अभी ग्रेनेड। 3 ही मारे रे, अभी तक एकेएम नहीं मिल रहे मेरे को। मैंने 8 मारे। अरे लाइक देने का तो भूल ही गया। कोचिंग के में उतरते और क्लैप करते। अभी तक नहीं हुआ नहीं क्या तेरा? नहीं रे, मैंने किया ही नहीं। रुकना, यूएस की स्किन रखता हूँ ना। वाह, देखी क्या पीछे? यूएस यूएस। किल 20 एनिमी इन। अरे कोचिंग के में 20 बंदे मारने चल। कितने पुराने मिशन है वो। अरे अभी के। हाँ मेरे में तो नहीं है। अरे देख जरा। किल 20 एनिमी इन कोचिंग की विथ राइफल। पिछले मैच का है, पिछले वीक का, पिछले वीक का। अभी लेट्स गो टू द कोचिंग की। असॉल्ट राइफल कौन सी रे अपनी एम? अरे हेलो, गया क्या वापस? मर जा रे बंदे। हेलो हेलो। हाँ बोल। असॉल्ट राइफल कौन सी? ये ना M4 AKM वो ना। अरे 21 आरपी 1 नंबर रे। अब भी हुई मेरी। अभी 19 थी, अभी 21 हो गए। डायरेक्ट 3 जंप। पिछले सीजन का क्रेड नहीं ओपन, मेरे मतलब मिशन ही नहीं हुआ। पिछले वीक का क्रेड ओपन नहीं किया, 2 आरपी मिलती है वो। हुआ ही नहीं मेरा। अभी कर रहा हूँ मैं। किधर ले रहे? कोचिंग के। पेचंकी, ओके। अरे मिशन नहीं हुआ रे मेरा। हार्ड मोड में रॉक्स रहा। तो कहाँ रहता है, मतलब डेस्टिनेशन महाराष्ट्र पुणे। गोवंडी मुंबई 43। ओ माय गॉड, कितने बंदे 3 स्क्वाड आ रही है। हाँ चिनो। आंदे ना। अपने पीछे ही हो, जल्दी घर में घुसा। हम पहले उतरेंगे तो हाँ, ले लो जल्दी जल्दी गन। भागो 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 भागो। गन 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 गन। शॉर्ट गन यार। अभी उनको गन मिलेगी, अपने को नहीं मिलेगी, देख। अबे देख, कुछ तो दे। अपने पीछे वाले घर में जाके मार जा। बंदे घुस गए, जल्दी जा। इसके इसके हमारे इधर आ जा जल्दी। आ गया आ गया आ गया। किधर है बंदे? इसे आगे वाले घर में। एक्स्ट्रा गन है क्या? शॉर्ट गन है यार। दे तो सही, वो तो दे। एक नॉक है। शॉटगन तो दे इसके। हाँ रुक रुक रुक। बंदा अरे आया। M4, अरे M4 से, M4 दे। एमो दे, एमो दे। छोड़ा ना एमो देखना। अरे छोड़ा एमो देखना यार। दे जल्दी, दे जल्दी। आ रहे आ रहे। भाई भाई उसको दे। भाई भाई जीने पे रुकना यार, क्या कर रहा है ये? 3 नंबर।
आने दे इसको अभी पी तो मैं आरती उतारू। तीनों बंदे रश कर रहे हैं। मेरे पास एमो नहीं है। शिनू मैं शॉटगन लेना हाथ में। राइट वाले से मार रहा है साला, बहुत गंदे पछे अपन लोग। चल पीछे आ जा पीछे आ जा। वहाँ एमो खत्म मेरी यार। घटिया गन मिली तरह इतने अपने को। मेरी एमो खत्म। एमो खत्म नहीं होती ना तो बच जाता। एमो खत्म नहीं होती ना बच जाते आप। क्या रे, रेडी कर। अरे सोल हर्ष खेलने का है तो ठीक से खेल। इसके वॉइस आ रहा है इधर पबजी में। इधर पबजी में कौन सा वाला? इस मेरे पबजी में नहीं आ रहा क्या वॉइस? नहीं रे नहीं आ रहा है। अरे सुबह से ग्लिच हो रहा है बोल रहा हूँ तेरे को। मेरा गेम ही खराब हो चुका है गेम। आउट में दिखाना आउट। अभी स्मूथ से हटाऊंगा ना मैं ये एक्सट्रीम से तो मेरा अभी एकदम ये चलेगा गेम। दिमाग फट रहा है ऐसा। मैं स्मूथ पे ही खेलता हूँ बाबा एक्सट्रीम। ओए कोचिंग के जाएंगे यार रॉक कोचिंग के जाएंगे यार मिशन कर लेते हैं। ठीक है ना फिर। चल ना फिर। ये कौन है 3 नंबर? सोल हर्ष। Let's सब go. लोग कोचिंग के चल रहे हैं। लेट्स गो। किसको बोल रहे? कोचिंग ही चल रहे थे। ये तो मेरा गेम का ग्लिच हुआ है ना। Okay. साथ खेलो यार कभी ना कभी तो हम वो सपना ही। वो अपने पीछे है यार, उनको गन मिल गई देखना। अरे मेरे को M4 मिली लेकिन एमो नहीं। क्या बोलेंगे अभी उसको? उधर उधर मत उतार फिर से, उधर राइट साइड इधर मिलता नहीं रे कुछ, इस साइड उतार। ये देख इस साइड। हाँ इस साइड है देख। अरे सब लोग मार खटाओ रे पहले। ओ शिट ये क्या है? अरे यार तुम लोग अनफॉलो करो जल्दी। ये अनफॉलो करो इसको, अनफॉलो करो, लैग मार दे इसको। लैग नहीं मारा ये हुआ क्या बोलते हो उसको? कौन सा तो ये Okay. आया। क्या यार? Excellent work. क्या बोलते हैं उसको? अलर्ट आया कुछ तो। अचानक से मेरा पीसी ऐसा होने लग गया। कैसा? ऐसा वाह। इधर देख, इधर मिलती है यार गन, उधर साला घटिया जगह यार ये एक नंबर की उस साइड की। अभी 2-3 दिन इधर उतरेंगे ना वापस। हाँ अपना नसीब ही खराब है रे। अभी इतनी अच्छी अच्छी गन मिल रही है ना कि लग रहा है पबजी रोज खेल। मिलेंगे ना, ऑब्वियसली मिलेंगे। बंदे रहेंगे तो एक भी नहीं मिलेगी। अभी एक बंदा नहीं आया पर। हाँ काला कुत्ता नहीं आया इधर। उधर कुत्ते का नाम लिया, कुत्ता हाजिर। हम्म,
डीपी रहेगी तो मार करो रे मेरे को। पीछे बंदे आए क्या? M16 मैं तो यूज कर रहा हूँ। सिंगल पे डाल के यूज कर रहा हूँ मैं। मिनी चाहिए मिनी? ए I शिनू got मिनी चाहिए? supplies. मिनी है मेरे पास। ओके रॉक्स कतई पकड़। कितने बंदे मारे? ये अचानक ऊपर क्यों देखने लग जाता है इन्वेंटरी ऑफ करेंगे तो? क्या चाहिए भाई? एक ही घर में लूटना है क्या अभी? सब साफ कर लिया रे इधर का। I got supplies. एकेएम ले लो उससे कोई। एकेएम है मेरे पास। एमओ देना। एमओ उठा ले इधर बाद में मेरे को दे। हाँ गेम खेलते हैं। I got supplies. हाँ चाललोय आता केस कापायला. हा ना चाललोय ना केस कापायला. हा ना काकू त्याला धर धर. नाही पेट्रोलच नाही. नाही पेट्रोल दादाने नाही भरला. तू टाक ना मग पेट्रोल. वा काय कामच नाही काकू. फक्त पबजी खेळा बस. तुझ्यापेक्षा चांगली खेळतो. हा ना त्याला. तुझ्यापेक्षा चांगला खेळतो. तू नाही शकत. तेवढंच राहिलं. मार ना मग स्क्वॉड जाऊन घुसून मार की सर. मग मारलेली मागच्या वेळी. कधी मारली? मागच्या तोंड वेळी. कसं उघडलेलं मागच्या वेळी. आत्ता मार ना. आत्ता मार की. आत्ता मार येऊ की. तरी दे स्कॉट. अरे येऊ तरी दे स्कॉट. मारतो ना आत्ता मारतो. नाही आत्ताच मारतो. अरे बैल बुद्धी येऊ तरी दे स्कॉट. काय असंच मारू हवेतल्या हव्यात गोळ्या. Enemies ahead. जवळ प्लेयर आहे. ये आता. मला M16 पाहिजे. कुठे पडली? माझी M16 अच्छा या कोपऱ्यात आहे. मी M4 सोडले. कोणाला पाहिजे तर घे. मला एकेम द्या आता एकेम. AKM चे माझे 8 किल झालेत. थांब जरा 12 किल करू दे. त्यातले अजून 2 केलेत मी. म्हणजे 10 किल करू दे मला. शिनू आउट. शिनू मारू दे. शिनू मारू दे मला. जेवढं लवकर AKM होणार तेवढं लवकर तुला दे. आता मारा. शिनू मत करो यार. चोरी करते हो. अरे नहीं माँ मैंने डैमेज दिया उसको मैंने. क्या दिया यार? मैं तो मेरा भी सो किल गया नहीं था रे. बस तुम मार देते. मैं बैरल दे रहा हूँ किसको एकेम चाहिए तो ले लो. जाबक दूंगा ही नहीं. मेरे को मिनी दो M24 दो यार कुछ. और कुछ कार 98 होम. वही तो 8x पड़ी है मेरे पास. मतलब 8x है मेरे पास. चले इसके. I got supplies. Excellent work. जा ले ये ले. मैं AKM सोडतोय. I got supplies.
लेता हूँ चल कुछ माझ्यासोबत लेता AKM सोडतो मी एक कार चल चलिए बस नको तुला चल, AKM छोड़ दो ना, नको नको मुझे आता कार नहीं पड़ी। बॅरल यूज करतो ठीक इकडे अनलोटेड आहे रे स्कोप अरे द्या ना उसको बोलो कोणतरी ना वाह यार, वाह लोगों को यार मुझे अपना फेवरेट काय M24 मिळाली क्या है यार। इधर अरे मिनी है मिनी मिनी है इधर M24 मिनी मिळाली चाहिए ना मिनी। I got M24 मिळाली supplies. ना आओ, मिनी को क्या करूँ? मेरे को साले अभी एकेएम मतलब चाहिए रे इतनी देर हा तक छोट्या दिलला मी मारून टाका चलो हेड पे I got supplies. ऐसे क्यों Syringe. करते हैं यार ये फालतू में। मी काहीतरी उचललं वाटतंय इतनी देर तो मतलब मार करते हैं फिर साले माइक को तो ऑफ रखते अबे हैं। फोरेक्स दे फोरेक्स जा देना भाग निकल मेरी जिंदगी अबे झाटू दे फोरेक्स दे जल्दी मेरे पास कार 98 है रुक नूबड़ा है बोल रहा हूँ। जल्दी दे मेरे को अरे आ जा रे देता रे आ मैंने जा देखा था रे उसको ओ आ जा रे मेरे शीनू आ दे जा जल्दी देना बे इधर का अबे दे फोर्स झाटू उठा जा रे अरे लेना चलना 2x ले ले चल निकलते कुकरे अबे फ्लेयर है मेल्टा साइड चल चल जल्दी चल गाड़ी निकाल गाड़ी निकाल Okay. गाड़ी निकाल इधर सारे काम मैं ही करूँ ये 5 की ammo गिरा रहा हूँ मैं 140 मैंने 220 गिराई कार I got 98 लेके supplies. अरे यार कोई स्कोप दे दो मुझे गरीब को स्कोप दे दो कोई आ रहा है तो चलो मेरे साथ एकेएम बोल रहा हूँ चीनू चल रे जल्दी चल अबे मत कर क्या मस्ती अभी जाएंगे कैसा गाड़ी अबे क्या डैमेज है करते? क्यों किया है इसको चल बैठ चल वो वाली ले डासिया ये देख चल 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 क्या डैमेज वाले गाड़ी में तू बस मेल्टा साइड या शेल्टर साइड था रे रोक्स भाई अब देखना कितने नॉक पड़ता है मैं भी देखता हूँ ठीक। हाँ कार 98 तो दे रहा नहीं है। इधर हुआ है कार 98 तो दे रहा नहीं है। किसने ले लिया एकदम ये नंबर है ना एक फोन 1 चले थे हम्म चलो नंबर गाड़ी 4 बदल पीछे भागे भागे आ गए फालतू को होगा नहीं। बैठ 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 टेंशन क्या कर रहा है वो देख ड्रॉप पानी में किधर है Enemies ahead. Enemies 200 पे ahead. 200 पे अरे 200 पे हाँ पता है इसको ले रहा हूँ ना अच्छा वो लोग बोट से आएंगे फिर बंदे हैं क्या उधर वो देख ड्रॉप है तो बंदे तो है वो उस दो side गाड़ी है। लगी है वहाँ पे दो गाड़ी लगी है वहाँ पे रुक जरा एक भी निकली तो अपन जाएंगे ये देख बंदे इधर है Enemies ahead. रुकना दिख इधर रहा है घर में कैंप करते रुकना गाड़ी छुपाता हूँ Enemies ahead. गाड़ी छुपा अरे यार स्कोप दे दो कोई उधर ट्रेस गिराया था ना मैंने उसे स्कोप कहते इधर लगा रहा हूँ मैं आएंगे अभी वो कैंप करेंगे तो हर्ष को बोलना है टैक्स देने के लिए कार 98 अबे देख लो हर्ष यार तुम लोग I got supplies. अरे यार मेरे पास माइक नहीं है बंदे निकल रहे ब्रिज से आ रहे बंदे चल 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 गाड़ी चल निकल गाड़ी निकल बैठो गाड़ी जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ अरे तू गाड़ी में बैठ और अरे गाड़ी बैठो तो सही गाड़ी यूटर्न में निकल हाँ चल आ गए हम बैठो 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 जल्दी निकल जाएंगे
4 नंबर बेड भाई जल्दी। इधर ही जल्दी आ। ये आपका Let's फ्रेंड वो है लोग go. कौन 4 से ब्रिज नंबर? से आ रहे हैं? ये वाले? ये वाला, हाँ। देखना राइट को गाड़ी नहीं दिख रही क्या? ये 4 नंबर आपका फ्रेंड है क्या? मेरा नहीं है ये। तो ठीक। रुका इधर ही। दिखो मत बस। आ रही आ गई। वो लोग ने देख लिया अपने लोग को। चारों जने। कार 92 उनके पास भी। नॉक ए, मत होना रे। ओम पड़ी बजाओ। उठा उठा जल्दी इधर आ, उठा, इधर आ, जल्दी इधर आ, उठा। इधर आ। इधर ला। अभी रेस करेंगे, देखो लो। गाड़ी आई। अरे उठा तो सही। क्या बंदा है यार। उठा दे उठा दे उठा दे उठा दे। अरे यार ये कैसे चढ़ा ऊपर? एक बंदा ऊपर से ऊपर कैसे चढ़ा हो? ऊपर चढ़ गया। भाई ऊपर कैसे चढ़ा रे ये? केडी हाइड क्या है यार? नहीं, ये कच्चा रे। एक का हेड है। एक का 5 4 हाइड। किया होगा इन्होंने भी, पता नहीं, कह नहीं सकते। चलो आजा। चल मैं जा रहा हूँ। चल मैं जा रहा हूँ, बाय। चल बाय। शब्बा।